आपल्या भक्ती सदस्याच्या क्लासमध्ये सर्वांचं मी इस्कॉन बेंगलोरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण आपला जो उर्वरित परशुराम अवताराचा जो भाग आहे तो आज अभ्यासणार आहोत आणि त्यानंतर भगवान श्रीरामांचा जो अवतार आहे त्याचा आपण अभ्यास सुरू करणार आहोत. तर त्याआधी आपण श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया, मंगलाचरण पूर्ण करूया आणि त्यानंतर आजचा उर्वरित जो भाग आहे परशुराम अवताराचा त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवा साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्विताश्च हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो। ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामे नमस्ते सरस्वती देवे गौरवाचार्ये निर्विशेष शून्यवादी आश्रतोदिशतारि जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गोविंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे हरे। श्री राधा गोविंद की जय हो। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री प्रभुपाद की जय। गुरु महाराज की जय। श्रीमद् भागवतम की जय। आता आपण आपला जो आजचा उर्वरित भाग आहे परशुराम अवताराचा तो अभ्यास करणार आहोत। आता इथे आपण पाहिलं होतं थोडस की परशुराम जे आहेत तर त्यांनी कार्तवीर्य अर्जुन याचा वध केला आणि मग ते जी कामधेनू आहे तिची सुटका करून घेऊन आले आपल्या आश्रमात। वडील जे होते जमदग्नी ऋषी यांच्या आश्रमात ते आले आणि ते सर्वात कनिष्ठ पुत्र आहेत जे जमदग्नी आहेत त्यांचे। मग त्यांनी जे आपले इतर बंधू आहेत त्यांना आणि आपले जे पिता आहेत त्यांना हा सगळा वृत्तांत सांगितला। मग तो सगळा वृत्तांत ऐकल्यावर परशुराम काय म्हणाले की कसं आहे की सर्व देवांचं ज्या ठाई वास्तव्य असतं म्हणजे असा जो आहे राजा म्हणजे राजाला काय मानलं जातं तर म्हणजे त्याच्या ठाई सगळं म्हणजे देव किंवा भगवान यांचं वास्तव्य तिथे असतं। कसं तर भगवद्गीतेमध्ये विभूती युगामध्ये आपण अभ्यासलं पहा मनुष्यामधलं सम्राट म्हणजे राजा म्हणजे कोण भगवानांचं रूप आहे। मग हे एवढं मोठं पातक म्हणजे राजाला मारण्याचं असं तुझ्या हातून घडले तर आता हे फार मोठं पातक आहे म्हणजे अशा दृष्टीने कारण कार्तवीर्य अर्जुन जो होता त्याला अनेक सिद्धी प्राप्त होत्या आणि त्याचबरोबर म्हणजे तो एक उत्तम साधकही होता। पण म्हणजे की प्रत्येकामध्ये जे काही विकार असतात म्हणजे भगवानांची ती लीलाच आहे खरं तर परशुरामजींच्या माध्यमातून
पण ते दाखवलं जातं नैसर्गिकपणे की जे काही विकार असतात, म्हणजे त्याला गर्व झाला कार्तवीर्यार्जुनाला, आणि त्याने कशा पद्धतीने, म्हणजे त्याला स्वार्थ कसा निर्माण झाला, आणि आपल्या शक्तीचा, म्हणजे आपल्याला शक्ती म्हणजे काय, की सम्राट पद जे मिळालंय, म्हणजे राजा ही जी म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आपण म्हणून ताकद मिळाली किंवा प्रशासकीय ताकद मिळाली, त्याचा गैरवापर त्यांनी केला की जमदग्नी मुनींच्या आश्रमातली कामधेनू त्यांनी बलपूर्वक काय केली, तो घेऊन गेला. तर म्हणजे हे हे ही गोष्ट कशी आहे, तर चुकीची आहे. हा कसा आहे, वैष्णव चरणी घडलेला फार मोठा अपराध आहे. तर हे त्याचं देखील म्हणजे त्याला भान नाही राहिलं, आणि त्यामुळं त्याला दंडित करण्यासाठी म्हणजे जे आहेत परशुराम जे आहेत, तर त्यांनी त्याचा वध केला होता. मग आता ब्राह्मण असून कसं, की ब्राह्मण कुळामध्ये जन्म आलेला जो व्यक्ती आहे, तो अत्यंत क्षमाशील असणं आवश्यक आहे. आपण भगवद्गीतेच्या 42-43 जो श्लोक आहेत 18व्या अध्यायातले, त्यात अभ्यासले की एका ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचे कसे गुणधर्म असावेत. मग आता हे सगळं आपण म्हणजे अभ्यासले. मग आता क्षमाशील वृत्तीमुळेच ब्राह्मण जे आहेत, तर त्यांच्याविषयी खूप मोठा आदर किंवा त्यांना बहुमान प्राप्त होतो. म्हणजे त्याच्या सद्गुणामुळेच एखाद्या ब्राह्मणाच्या तो संपूर्ण ब्रह्मांडाचे गुरु किंवा ब्रह्मदेवांनाही ब्रह्मपद का प्राप्त झालं, तर ब्राह्मण नुसार त्यांचं वर्तन आहे. तर हे आपण लक्षात घेऊया. मग आता क्षमावृत्ती कशी असते ह्याचं वर्णन थोडस आपण समजून घेऊया, की क्षमाशीलता हा गुणधर्म आपल्यामध्ये असणं किती आवश्यक आहे. तर सूर्यासारखं म्हणजे तळपणार, म्हणजे असं जे आहे, तर म्हणजे असं तेज जे आहे, तर ते क्षमावृत्तीचा जो कोणी जोपासना करतो, तर अशा पद्धतीचं म्हणजे जसं सूर्य कसा आहे, तो सूर्य आहे म्हणजे तो तळपणार, चमकणारच. तशी क्षमा व्यक्ती कशी आहे, क्षमा वृत्ती कशी आहे, तर तो ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती आहे म्हणल्यावर तो क्षमा वृत्ती जोपासणारच, क्षमाशीलता त्याच्यामध्ये हा गुणधर्म असणारच. जसं सूर्य म्हणलं की तो चमकणार, तळपणार, तसं ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचं हे कर्तव्य असतं. म्हणजे क्षमाशील जी वृत्ती आहे, क्षमाशीलता म्हणजे हा जो गुण आहे किंवा क्षमेची जी वृत्ती आहे, त्याची जोपासना करणं एखाद्या ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचं कर्तव्य आहे. मग क्षमाशील पुरुषावर पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणजे श्रीहरी संतुष्ट होतात. म्हणजे काय, की जसं विविध गुणांमुळे व्यक्ती शोभून दिसतात पहा. जसं चाणक्यांनी काय वर्णन केलंय, की कोकिळा ही वर्णाने काळी आहे, पण तिच्या मधुर स्वरामुळं तिचं सौंदर्य खुलतं. तशी एखादी स्त्री पतिव्रता असली तर असली म्हणजे किती सुंदर दिसते, नाहीतर किती सुंदर स्त्री असेल पण तिचं चारित्र्य जर शुद्ध नसेल, तर आपल्याला ती सुंदर नाही वाटणार. तसं कुरूप मनुष्य म्हणजे असेल आणि तो विद्वान झाला, की तो म्हणजे तो कुरूपतेत सुद्धा आपल्याला त्याच्या सौंदर्य पाहायला मिळतं. मग अशा पद्धतीने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे आपल्या विशिष्ट गुणांनी सुंदर होतात. म्हणजे ब्राह्मण क्षमा दाखवून सुंदर होतात, म्हणजे ब्राह्मणामध्ये क्षमाशीलता हा गुणधर्म असलाच पाहिजे. युद्धात पाठ न फिरवता धैर्यानं लढल्यामुळं क्षत्रिय काय होतात, म्हणजे ते वीर, म्हणजे ते वीर ठरतात किंवा त्यांना सौंदर्य प्राप्त होतं. तसं सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहन देऊन किंवा गायींचं रक्षण म्हणजे अशा पद्धतीचं करून, म्हणजे कृषी गोरक्षा म्हणजे अशा पद्धतीचे गुणधर्म किंवा आपले सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे काय तर जे आहे जसं गोवर्धन पूजा, वेगवेगळ्या पूजा आहेत ना, जन्माष्टमीचा उत्सव, म्हणजे अशा पद्धतीचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आपली वैदिक संस्कृतीला पुढे नेणार, तर अशा कार्यक्रमांना प्रोत्साहन देऊन आणि गायींचं रक्षण करणारे असे वैश्यवर्णाचे लोक सुंदर होतात. तर आपल्या स्वामींची निष्ठेने सेवा करून शूद्र वर्णाचे लोक सुंदर होतात पहा. म्हणजे अशा रीतीनं सगळे जे नागरिक आहेत समाजामधले, ते विशिष्ट गुणांनी सुंदर होत असतात. म्हणजे हा भाग आपण इथे समजून घेऊया. म्हणजे भगवान जे आहेत, तर त्यांनी खूप सुंदर पद्धतीने वर्णाश्रम व्यवस्था जी आहे ती निर्माण केली. मग त्यामुळे त्यानुसार प्रत्येक जण आहे त्याच्याकडे सुंदर सुंदर गुण आहेत, आणि त्या गुणांनी ते आपलं सौंदर्य आपल्यासमोर म्हणजे जे आहे ते प्रकट करत असतात. मग अशा पद्धतीचे जे नागरिक आहेत आणि त्यांनी बनलेला समाज, की जे इतक्या सुंदर गुणांनी आहेत म्हणजे युक्त असे नागरिक,
मग असा समाज किती सुंदर, सुखी, आनंदी आणि गुणी असेल पहा. आणि केवळ क्षमाशील असणे हा ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचा विशेष गुण आहे पहा. आणि तो जोपासणं त्यांनी फार आवश्यक आहे. म्हणजे जसं सूर्य म्हटलं की तो चमकणार, तसं ब्राह्मण वर्णाची व्यक्ती म्हणजे त्याच्यामध्ये क्षमाशीलता हवी. तर हा महत्वाचा गुण आहे. म्हणजे इतर गुण तर असायला हवेतच, पण क्षमाशीलता हा गुण फार महत्वाचा आहे. ती वृत्ती त्यांनी जोपासणं आवश्यक आहे. म्हणजे क्षमा करण्याची वृत्ती त्या ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीमध्ये असणं आवश्यक आहे. त्याचं ते कर्तव्य आहे किंबहुना. म्हणजे अशा पद्धतीचं जो आहे, तर तो जमदग्नी यांचा विचार झाला. मग आता त्यामुळं काय झालं तर, म्हणजे त्यांनी काय सल्ला दिला त्याला, परशुराम जो आपला पुत्र आहे त्याला जमदग्नींनी, की हा जो राजा आहे, तर तो कसा होता, तर तो सम्राट होता, सम्राट पदावर असणारा होता. म्हणजे त्याला मूर्धाभिषिक्त राजा म्हणतात, म्हणजे सम्राट पदावर असलेला. आणि मग त्याचा वध करणं म्हणजे हे कसं आहे, की ब्राह्मण वर्णाच्या एखाद्या व्यक्तीच्या वधाचं जे पातक आहे, त्या पातकापेक्षा सुद्धा मोठं पातक हे घडलंय तुझ्या हातून, असं त्यांनी परशुरामांना सांगितलं. आणि तू आता काय कर, की पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांना पूर्ण शरण जा, म्हणजे कृष्ण भावना भावित हो. आणि तू काय कर, तीर्थांचं काय कर, तर सेवन कर आणि हे सगळं पाप धुवून काढ असं सांगितलं. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, आता तू तीर्थाटनाला जा. मग तीर्थाटनाला जातात म्हणजे काय करतात, तर आता आपल्याला माहितीये की तीर्थक्षेत्री जाऊन भगवान जे आहेत त्यांच्या चरण कमलांशी आपण शरण जाऊन भगवान जे आहेत तर त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात तीर्थक्षेत्राला जाऊन. म्हणजे काय करायचं, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांना शरण गेलेला जो मनुष्य असतो तो सगळ्या पापापासून मुक्त होतो. म्हणजे काय, तर भगवान भगवद्गीतेमध्ये म्हणतात पा, अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष इशामी मा शुचा. म्हणजे तुला मी सगळ्या पापातून मुक्त करेन, फक्त आणि फक्त तू काय कर, मला शरण ये. सर्व धर्मान परित्यज्य मामेक, म्हणजे फक्त आणि फक्त मलाच तू काय कर, शरण ये. मामेक शरणम व्रज असं म्हणतात भगवान. 18.65 या श्लोकामध्ये. आणि मग त्यामुळे काय होईल, तर अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष ईशामी मा शुचा, म्हणजे मी तुला सगळ्या प्रकारच्या पापातून मुक्त करेन. मग असा जो पापी मनुष्य आहे, की त्यांनी कोणतंही पाप केलेलं असो, महान कुठल्याही स्तरावरचं महापाप त्याच्याकडनं घडलेलं असो, ज्या क्षणी श्रीकृष्णांना तो पूर्णपणे शरण जातो त्याच क्षणी तो पाप मुक्त होतो. म्हणजे हे जे उदाहरण आहे, तर ह्या उदाहरणातून काय करायचं होतं, त्यांना एक आदर्श घालून द्यायचा होता जमदग्नी ऋषींना. आणि म्हणून जमदग्नींनी परशुराम जे आहेत ते स्वतः भगवानांचा अवतार आहेत, 27 अवतार आहेत ते स्वतः. मग त्यांना तीर्थयात्रा करण्याचा उपदेश दिला. म्हणजे काय, की सामान्यांनी, आपल्यासारख्या सामान्य मनुष्यांनी काय केलं पाहिजे, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांना त्वरित शरण म्हणजे खरं तर गेलं पाहिजे. पण आता आपल्याला हे शक्य आहे का, म्हणजे तर आपण परशुरामांच्या चरण चिन्हांचं अनुसरण म्हणजे काय, की पुरुषोत्तम भगवान यांना तरीच शरण आपण जाऊ शकत नसतो. आपल्यासारखे सामान्य लोक, आपल्यामध्ये विकार आहेत, आपल्या अनेक जन्मांच्या म्हणजे जे पातक आहे आपण केलेलं, तर ह्या सगळ्या पातकाचे परिणाम म्हणून आपल्यामध्ये विकार असतात, त्याचबरोबर अनर्थ असतात. असं सगळं असतं. म्हणजे आपलं कसं असतं, आपण अनेक जन्म वेगवेगळ्या म्हणजे योनीतून प्रवास करत फिरत आहोत. मग मनुष्य जन्म हाच खर तर दुर्मिळ आहे. आणि अशा मनुष्य जन्मामध्ये पण आपल्या जिभेवर जेव्हा श्रीकृष्णांचं नाव येतं जिभेवर, तर त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांची अंतरंग शक्ती आणि भगवान स्वतः नृत्य करत असतात, असं भगवद्गीतेमध्ये आपण 10व्या अध्यायामध्ये शेवटच्या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये आपण अभ्यासले. तर असे जे भगवान आहेत, तर त्यांची जी कृपा आहे तर ती आपल्याला मिळवायची आहे. तर आपल्याला त्वरित शरण आपल्याला जाता येत नाही, कारण आपल्यामध्ये अनेक जन्मांचं आपण म्हणू जे चांगलं कर्म आपण करतो ते पण, म्हणजे त्याचं पण आपल्याला एक फळ मिळतं. म्हणजे त्याला म्हणायचं पुण्यकार्याचं फळ, ते पुण्यकार्य. आणि जे आपण आपल्या हातून जे वाईट कर्म घडलेली असतात, तर ते पापकर्म, त्याचा पण एक परिणाम असतो, फळ असतो. मग त्या पापकर्माचं पण फळ असतं. आणि त्याचबरोबर आपल्यामध्ये अनेक युगानुयुग आपण जे जन्म घेतोय, त्यामुळे आपल्या हृदयामध्ये म्हणजे आपल्या चित्तामध्ये तर काय असतात, तर अनेक जन्मांचे संस्कार तिथे असतात. तिथे म्हणजे तिथे त्यांची नोंद असते, म्हणजे जसं सिम कार्ड असतं मोबाईलमध्ये.
आणि मग त्यामुळे काय होतं, हे जे अनेक जन्मांचे चांगले पण संस्कारांची नोंद असते आणि वाईट पण संस्कारांची नोंद असते. आणि हे हे काय होत असतं, तर जेव्हा आपण प्रत्येक वेळी एक शरीर बदलून दुसऱ्या शरीरात आपला आत्मा प्रवेश करतो, म्हणजे आपला आत्मा काय करतो, अशी विविध शरीर आहेत वेगवेगळी. आता मनुष्याचं आहे, नंतर देवतेचं आहे, नंतर कुत्र्याचं आहे, मांजराचं आहे, असं प्रत्येक शरीर आपला आत्मा जो आहे बदलत असतो. मग त्या आत्म्यासोबत आपला सूक्ष्म देह म्हणजे मन बुद्धी अहंकार ज्याच्यामध्ये आहे, ज्याला म्हणायचं सर्टल बॉडी, तो जो आहे तो आहे तसंच असतो. तो आत्म्यासोबत प्रत्येक शरीरामध्ये वाहिला जात असतो. जसा वाऱ्याबरोबर गंध वाहिला जातो, तसं आत्म्यासोबत आपलं सूक्ष्म शरीर प्रत्येक शरीरात प्रवेश करत असतं, ते बदलत नसतं. आणि त्यामुळे काय होत असतं, आपण आपल्यामध्ये जे काही आपल्या चित्तामध्ये म्हणजे मनाचा जो भाग आहे चित्त, तर त्यामध्ये जे आहे अनेक जन्मांचे संस्कार असतात. मग ते चांगले असतील वाईट असतील, मग त्यानुसार आपल्यामध्ये अनर्थ जे आहेत तर ते आपल्यामध्ये म्हणजे आपल्या हृदयामध्ये उपस्थित असतात, की जे आपल्याला म्हणजे एक भगवान जे आहेत ते कसे आहेत, परम पवित्र आहेत, त्या शुद्ध स्तरावर आपण जाऊ नाही शकत. म्हणजे भगवान यांना पूर्ण शरण आपण कधी जाऊ, जेव्हा सर्व पापातून मुक्त आपण होऊ आणि त्याचबरोबर आपली सर्व अनर्थापासून मुक्ती होईल. मग जेव्हा आपल्या जिभेवरती हरिनाम येतं, मग कुणी भगवान श्रीरामांचा जप करत असेल, कुणी ओम नमो भगवते वासुदेवाय करत असेल, कुणी हरे कृष्ण महामंत्राचा जप करत असेल, कुणी नरसिंह भगवानांची उपासना करत असेल, म्हणजे आजच्या कलियुगामध्ये राम कृष्ण आणि नरसिंह भगवान या तिन्ही जे भगवानांचे अवतार आहेत त्यांची साधारण उपासना म्हणजे करण्याचा सल्ला दिला जातो. मग त्याही मध्ये म्हणजे भगवान यांचं जे हरे कृष्ण महामंत्र जे आहे, तर ह्याला ब्रह्ममंत्र म्हटला जातो. म्हणजे काय, हरे कृष्ण महामंत्र जो आहे तर हा प्रत्यक्ष म्हणजे कलियुगामध्ये मागच्या वेळी आपण अभ्यासलं की प्रत्यक्ष नाम म्हणजेच भगवान यांचं काय आहे, तर अवतार आहे. कलिकाले नाम अवतार म्हणजे काय, प्रत्यक्ष कृष्ण अवतार म्हणजे काय, तर कलिकाळामध्ये म्हणजे कलियुगाच्या काळामध्ये भगवान यांचं प्रत्यक्ष नाम, भगवान यांच्या नामाचा जप आपण जेव्हा करतो, तर ते नाम घेणं म्हणजे त्यांना अनुभवणं, त्यांचा संग करणं. म्हणजे कलियुगामध्ये भगवान यांचा संग आपण कसा करतो, तर भगवान यांचं नाव जेव्हा जेव्हा आपल्या मुखात येतं तेव्हा तेव्हा आपण त्यांचा संग करत असतो. म्हणजे तर मग हा भाग आपण समजून घेऊया. मग अशा पद्धतीनं भगवान यांचं नाम जेव्हा आपल्या जिभेवर येतं, तेव्हाच आपली अनेक जन्मांची पाप जी आहेत ती जळून खाक होत असतात. एवढी ताकद एका भगवन नामामध्ये, एक वेळा आपण उच्चारण केलं भगवन नामाचं तर त्यामध्ये आहे. मग असे जे म्हणजे अशा जे म्हणजे परिणाम असतात पापाचे किंवा जे काही पुण्याचे, कारण तेही आपल्याला भोगावे लागतात ना, चांगली काम आपण जे केलेले असतात ते सगळे नष्ट होत असतात. आपण ज्या वेळेला भगवान जे आहे त्यांना शरण जातो तेव्हा म्हणजे आपण सतत भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये स्वतःला अर्पण केलेलं असतं, भगवानाच्या पवित्र नामाचं आपण जप करत असतो, भगवानांना अर्पण केलेला भोग आपण ग्रहण करत असतो. त्यानंतर आपण मंदिरात जाऊन सेवा करत असतो, मंगल आरतीला जोडले जातो, म्हणजे अशा विविध दिवसभरात जे आपण सेवा करतो त्यामुळे शास्त्रांचं अध्ययन करतो. मग हे सगळ्या गोष्टी काय करतात, आपली शुद्धी करत असतात एक प्रकारे. आणि आपल्याला सगळे म्हणजे चांगल्या परिणामातून पण मुक्त व्हायचंय, पुण्यकार्यांच्या आणि सगळ्या पापी प्रतिक्रियातून पण मुक्त व्हायचंय. आणि आपलं कसं झालं पाहिजे, कृष्ण भावना भावित कर्म म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी, म्हणजे त्याला परिणाम नसतो कुठला. म्हणजे पुण्यकर्म केलं तरी त्याला एक परिणाम आहे, पापकर्म केलं तरी त्याला परिणाम आहे. मग आपण असं कर्म करायचं की जे कृष्णांच्या संतुष्टीसाठीच होईल, म्हणजे त्याला म्हणायचं अकर्म, म्हणजे त्याला पापही नाही आणि पुण्यही नाही जे, आणि ज्याला कुठलाही परिणाम नाही, प्रतिक्रिया नाही, आणि त्यामुळे ते कृष्ण भावना भावित कर्म होतं. आणि असं जे कर्म आहे ते काय करतं, आपल्याला भगवानांच्या चरणांपर्यंत घेऊन जातं. मग भगवद्गीतेमध्ये 7.28 मध्ये श्लोक येतो, 7व्या अध्यायामध्ये, एषात्मंत गतम पापम, म्हणजे ज्याची पाप पूर्णपणे संपलेली आहेत, नष्ट झालेली आहेत पाप ज्याची, हा आणि ज्याची पुण्य पण भोगून संपलेली आहेत, मग असा व्यक्ती काय करतो, तर सतत 24 तास भगवानांचं भजन, म्हणजे भजन म्हणजे काय, भगवान यांचं कीर्तन, त्यांच्या पवित्र नामाचा जप संकीर्तन असं जे काही आहे ते सगळं करू शकतो. मग ह्या टप्प्याला त्याला येणं आवश्यक आहे. पण आपल्यासारखे सामान्य मनुष्य या टप्प्याला पोहोचलेलेच नसतात. आपण कसे आहोत, तर आपण पतित जीव आहोत, शूद्रातिशूद्र जीव आहोत. मग आपल्यासारख्या सामान्यांना
म्हणजे भगवान यांना त्वरित शरण आपण जाऊ शकत नाही. मग यासाठी काय करायचं, आपण साधू संग करायचा. साधू म्हणजे काय, की असा व्यक्ती की ज्यांनी भगवान श्रीकृष्णांची कृपा संपादन केली आहे, आणि त्याचबरोबर तो कृष्ण भावना भावित व्यक्ती, म्हणजे अशा पद्धतीचा शुद्ध भक्त भगवान यांचा, त्याला म्हणायचं साधू. हम्म. तर असा जो आहे, म्हणजे जे ज्यांनी, साधू या शब्दाचा अर्थ म्हणजे आपण व्याकरणाच्या माध्यमातून घेतला तर सगळे षडविकार ज्याचे अधू झालेत, म्हणजेच काय, ज्याची इंद्रियांचा संयम आहे, म्हणजे असाच व्यक्ती जो कृष्णांना पूर्णपणे शरण जाऊन जो शुद्ध बनलाय, शुद्ध भक्त, त्याला म्हणायचं साधू किंवा कृष्ण भावना भावित व्यक्ती, थोडक्यात त्याला म्हणायचं. मग अशा साधूंचा, म्हणजे अशा म्हणजे चांगल्या व्यक्तींचा, भगवत भक्तांचा, अशा शुद्ध भगवत भक्तांचा संग करणं, तर त्यामुळे काय होतं, तर आपले जे अशी पातक असतात ते नष्ट होतात. आता हे साधू आपल्याला भेटतील कुठे, तीर्थक्षेत्रावर. मग तीर्थक्षेत्रांना आपण जावं, तीर्थांची यात्रा करावी. मग त्या तीर्थक्षेत्राचा महिमा असतो, भगवान यांचे विविध धाम आहेत, की जसे द्वारका, मथुरा, त्यानंतर वृंदावन, असे अनेक धाम आहेत. अयोध्या, जे जनकपुरी धाम. मग हे सगळे जे धाम आहेत, तर हे प्रत्यक्ष भूवैकुंठ आहेत, म्हणजे भगवानांची जी चरण स्पर्श आहेत, त्यांनी ते पावन झालेल्या भूमी आहेत. आणि ह्या ज्या भूमी आहेत, ह्या म्हणजे भगवान यांचे ह्या पृथ्वी तलावरती म्हणजे भूवैकुंठच मानले जातात. म्हणजे जसा गोलोकमध्ये, म्हणजे जो मुख्य आध्यात्मिक जगतामध्ये वैकुंठ ज्याला म्हटलं जातं, त्याला म्हणायचं गोलोक वृंदावन. मग गोलोकमध्ये जशा पद्धतीनं, म्हणजेच काय, आध्यात्मिक जगतामध्ये जसे वेगवेगळे लोक आहेत. आपण गोलोक वृंदावनचा चार्ट अभ्यासला असेल सगळ्यांनी, तर वेगवेगळे जगत आहेत पहा. तर तिथे जगन्नाथपुरी आहे, नवद्वीप मायापूर धाम आहे, त्यानंतर मथुरा आहे, वृंदावन आहे, अयोध्या नगरी तर वेगळी आहे, म्हणजे जे रामाची उपासना करतात, म्हणजे भगवान यांची रामरूपाची उपासना करतात, तर त्यांच्यासाठी एक वेगळा स्पेशल लोक आहे, म्हणजे वैकुंठ आहे, तो अयोध्याच नाव आहे त्याचं. तर अशा पद्धतीनं आध्यात्मिक जगतात म्हणजे सुद्धा विविधता आहे. नरसिंह भगवान यांचा वेगळा लोक आहे. मग अशा पद्धतीचे विविध आध्यात्मिक जगत आहेत. म्हणजे वेगवेगळे छोटे छोटे वैकुंठ तिथे आहेत. आणि मुख्य वैकुंठामध्ये भगवान जे आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान, की जे गोविंद या नावाने ओळखले जातात, आणि राधाराणी, अशा पद्धतीने त्यांची उपस्थिती असते. मग आपण हे सगळं पाहिलंय, तर ह्या सगळ्यातून आपण काय समजून घ्यायचं, तर आपल्याला हे जे धाम आहेत वेगवेगळे भगवानांचे, तर इथे तीर्थयात्रेला जातो आपण, तर त्या प्रत्येक धामामधलं आपलं एक पाऊल म्हणजे हजारो अश्वमेध यज्ञ जे आहेत, तर त्यांचं पुण्य आपल्याला संपादन करून देणार असतं, त्यांचं जे फल आहे ते संपादन, म्हणजे आणि अशा पद्धतीचं धामामध्ये आपलं प्रत्येक पाऊल आपल्याला शुद्धीकडे नेणार असतं. आणि त्याचबरोबर कार्तिक महिन्यात आपण आता धामयात्रा का करतो, तर कार्तिक महिना हा अत्यंत पवित्र मानला गेलाय. भगवान यांनी काय म्हटले विभूती योगामध्ये, की म्हणजे ह्या 12 महिन्यामधला असं, म्हणजे कार्तिक महिना म्हणजे काय आहे, मी स्वतः आहे, म्हणजे अशा पद्धतीने भगवान यांचं रूप आहे. आणि मग या कार्तिक महिन्याची अधिष्ठात्री देवता, म्हणजे प्रत्येक महिन्याची देवता आहे, तर ती कोण आहे, स्वयं प्रत्यक्ष राधाराणी. तर राधाराणी म्हणजे कोण आहेत, तर भगवान यांची जी आहे तर चित शक्ती आहे. अल्हादिनी शक्ती, म्हणजे काय, प्लीजर पोटॅन्सी, भगवान यांना आनंद देणारे. मग आता भगवान यांच्या हृदयातून ती प्रकट झालेली शक्ती आहे. मग आता शक्तिमान आणि शक्ती कसे आहेत, अभिन्न आहेत. शक्तीपेक्षा, म्हणजे शक्तिमान काही वेगळे असतील का, आणि शक्तिमानापेक्षा शक्ती काही वेगळी असेल का, बिलकुल नाही. आणि त्यामुळं भगवान यांचं जे आहे, तर ती आराधना आपण दामोदर लीला या महिन्यात घडली, त्यामुळे आपण दामोदर महिना असं म्हणतो, आणि दामोदर अष्टक गातो पहा. हम्म. तर अशा पद्धतीनं आपण कार्तिक मासाचं जे व्रत असतं ते करत असतो. मग ह्या महिन्यामध्ये आपण तीर्थाटन करावं, त्याचा लाभ जो आहे तो अनेक सहस्त्रपटींनी आपल्याला होत असतो. भगवानांच्या लीला जिथे घडल्या तिथे जाऊन आपण त्या तीर्थक्षेत्रांची भेट घ्यावी, तिथे नामजप करावा, आपण तिथे दान करावं, तप करावं, यज्ञ, म्हणजे आपल्याला जे यथाशक्ती शक्य आहे ते सगळे प्रयत्न आपण करायचा प्रयत्न करायचा असतो. मग अशाच पद्धतीनं भगवान जे आहेत त्यांच्या धामामध्ये आपल्याला कोण भेटतील, साधू भेटतील. त्यांचा संग केल्यामुळे काय होईल, आपली शुद्धी होईल. आणि धामाचं एक पावित्र्य असतं, म्हणजे धाम हा सुद्धा भगवान जे आहेत त्यांच्यापेक्षा वेगळा नाहीये. म्हणजे भगवान आणि भगवान कसे आहेत, परम पवित्र आहेत, आणि त्यांचं धाम
म्हणजे काय तर जिथे भगवान यांचं अस्तित्व आहे, वास्तव आहे, भगवान यांच्यापासून त्यांचा धाम वेगळा नाही. जिथे भगवत धाम आहे तिथे भगवान आहेत. आणि भगवान यांचं धाम म्हणजेच भगवान यांची स्वतःची उपस्थिती तिथे आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण हा भाग समजून घेऊ. म्हणजे धाम आणि भगवान हे वेगळे नाही. जिथं भगवान आहेत ते सगळं वृंदावनच आहे. हम्म. आणि त्यामुळं भगवान यांच्यापासून धाम वेगळा नाही, आणि जिथे धाम आहे तिथे भगवान आहे. आणि अशा पद्धतीने आपण भगवान यांचं सानिध्य आहे तर ते अनुभवू शकतो. आणि त्याद्वारे काय होईल, म्हणजे एक प्रकारे आपण त्या धामात जातो म्हणजे भगवान यांना शरण जाऊन तिथले असलेले जे साधू म्हणजे जे भगवान यांचे शुद्ध भक्त आहेत त्यांचा संग करतो, त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यांचे आशीर्वाद मिळतात, आपण त्यांची सेवा करतो वैष्णव म्हणून, उच्च कोटीचे आपण त्यांचा सन्मान करतो. तर त्यावेळेला काय होतं, तर आपली जी पापकर्म आहेत ती सगळी नष्ट होऊन जातात. मग ही धामाचा महिमा आहे, हा वैष्णव सेवेचा महिमा आहे. आणि त्याचबरोबर भगवान जे आहेत तर त्यांच्या चरणी जर अपराध घडला तर आपण काय करायचं, ह्याचं हे एक प्रकारचा उपाय आहे. परशुराम भगवान हे स्वतः भगवान यांचा शक्त्यावेश अवतार आहेत, पण हा आदर्श आपल्यासारख्या सामान्यांना घालून देण्यासाठी जमदग्नींनी त्यांना काय सांगितलं, की तुम्ही आता तीर्थाटन करा आणि तिथे जाऊन साधू संग करा, आणि ज्याद्वारे हे जे महान पातक घडले ह्याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. मग अशाच पद्धतीनं आपण परशुरामांच्या चरण चिन्हांचं अनुसरण करायचं. आणि आपल्याला माहिती नाही आपण किती जन्मांपासून इथे पृथ्वी तलावर येत आहोत आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये या अडकलो आहोत. तर त्यामुळे आपल्याला जमतील तेव्हा, शक्य असतील तेव्हा आपण ज्या वेगवेगळ्या यात्रा आहेत त्या करायच्या. तिथे काय होतं, आपल्याला अनेक भक्त भेटतात, त्यांचा संग मिळतो, मग आपली शुद्धी होते. तिथं आपल्याला सेवा करायला मिळते वेगवेगळ्या भक्तांची. त्याचबरोबर तिथे असे उच्च कोटीचे साधू संत असतात, त्यांचा संग मिळतो. मग अशा पद्धतीने आपण जेव्हा धाम यात्रा जातो आणि म्हणजे विशेषतः कार्तिक महिन्यामध्ये वृंदावन किंवा वेगवेगळे पुरी, जगन्नाथपुरी, मायापूर धाम, असे वेगवेगळे आहेत, द्वारका, कितीतरी धाम आहेत भगवानांची, कमी नाही आहे धामांची, अयोध्या, हो की नाही. तर हे सगळ्या धामांना जिथे जिथे भगवान यांच्या प्रत्यक्ष लीला आहे, ह्या भू वैकुंठामध्ये म्हणजे पृथ्वीला वरती जिथे जिथे लीला घडल्या त्यांना भूवैकुंठच म्हणतात. तर तिथे तिथे आपण तीर्थाटन करून यायला हरकत नाही. म्हणजे ह्यासारखा उत्तम म्हणजे आपल्या पापापासून मुक्ती होण्याचा तो मार्ग आहे. आणि जमदग्नींनी काय केलं, परशुरामांना अशा पद्धतीनं उपदेश केला. मग आता पुढे काय घडलं, तर आता ह्या पुढचे जे आहेत श्लोक आपण आता त्यातून समजून घेणार आहोत. तर ह्या स्लाइडचा आपला अभ्यास पूर्ण झाला. आता आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता कार्तवीर्य अर्जुनाचे सन म्हणजे मुलं जे आहेत, तर त्यांनी काय केलं, म्हणजे जमदग्नी जे आहे तर त्यांच्या बाबतीत त्यांनी आता म्हणजे सूड घ्यायचं ठरवलं होतं. म्हणजे काय नेमकी कथा घडली तर ती आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता कार्तवीर्य अर्जुन जे आहे तर त्यांची जी मुलं आहेत तर त्यांनी आपल्या पित्याचा वध झालेला पाहिला होता. मग आता भगवान परशुराम आहेत ते पित्यांची आज्ञा ऐकून आता ठीक आहे म्हणाले, आणि ते बाहेर पडले. आणि संपूर्ण 1 वर्ष त्यांनी विविध तीर्थांची यात्रा केली आणि नंतर ते आश्रमात परत आले. मग आता इकडे तोपर्यंत काय झालं, की एकदा जमदग्नी जी होती तर त्यांची पत्नी जी आहे, जमदग्नी ऋषी म्हणजे परशुराम भगवान यांची माता रेणुका माता, ती गंगेवरती गेली होती पाणी आणण्यासाठी गंगा नदीवर. आणि तिथे गंधर्व एक जो होता, त्यांचा म्हणजे तो राजा होता गंधर्वांचा. गळ्यामध्ये त्याचे छान कमळांच्या माळा घालून अप्सरांसह जलक्रीडा करत होता. म्हणजे त्या गंगेमध्ये तो जलक्रीडा करताना तिने पाहिला. मग ती पाणी आणण्यासाठी म्हणून गंगेवर गेली आणि अप्सरांसमोर म्हणजे समवेत तो जलक्रीडा करणारा म्हणजे तो चित्ररथ म्हणजे हा जो गंधर्व राज होता तो तिने पाहिला. हम्म. आणि तिच्या म्हणजे जे मन आहे तर त्यामध्ये इच्छा निर्माण झाली की आपण संग करूया, म्हणजे ह्या गंधर्व राजाशी, म्हणजे किंचितशी इच्छा उत्पन्न झाली की ह्या गंधर्वाशी आपल्याला संग करायला मिळाला असता तर बरं झालं असतं असं तिला वाटलं. किंचित इच्छा निर्माण झाली. आणि मग घरी त्यामध्ये ती घरी उशिरा आली, म्हणजे घरी अग्नीला आहुती देण्याची वेळ आली होती. म्हणजे काय की अग्निहोत्र करायचे, मग तिथे आहुती देण्याची वेळ आली होती आणि तिला स्मरण नाही झालं, म्हणजे तिला उशीर झाला यायला. आणि हे म्हणजे हे तिच्या लक्षात आले की आपल्याला आता उशीर झालाय, म्हणून ती गडबडीने तिने पाणी घेतलं, पाण्याचा कलश भरून घेतला, गंगा नदीवर ती पाणी आणण्यासाठी गेली होती आपला कलश घेऊन.
आणि आपल्याला आता जमदग्नी मुली मुली जे आहेत तर ते अत्यंत म्हणजे कोप कोप असं म्हणजे कोपिष्ट किंवा कोप पावणारे असे होते. तर ते आपल्याला आता शाप देतील या भीतीने ती तडक घरी गेली काय. आणि मग काय झालं की कलश तिने खाली ठेवला आणि ती पतीसमोर हात जोडून उभी राहिली. मग आता आपली जी पत्नी आहे तिने मनाने व्यभिचार केला हे जमदग्नींनी आपल्या म्हणजे जे त्यांचं ते बल आहे किंवा तप आहे ध्यानाचं त्याच्यातून जाणलं होतं. त्यांना भयानक राग आला आणि ते ओरडले, पुत्रांनो या पापिणीला तुम्ही मारून टाका. हम्म. म्हणजे ते खूप रागावले आणि त्यांनी आपले जे इतर पुत्र होते परशुराम जे आहेत ते तिथे उपस्थित नव्हते. पण जे इतर ज्येष्ठ पुत्र होते कारण परशुराम त्यांचे कनिष्ठ पुत्र आहेत. तर त्यांनी म्हणजे अत्यंत क्रोधित होऊन आपल्या पुत्रांना सांगितलं, ही जी आहे अत्यंत पापिणी आहे, हिने मनाने तरी व्यभिचार केलाच आहे ना. आणि हिला तुम्ही काय करा, ह्या पापिणीला मारून टाका तुम्ही. मग जमदग्नी जे आहेत ते जे आहेत तर ते सर्वात कनिष्ठ पुत्र जे आहेत त्यांचा त्याला म्हणजे त्यालाही देखील हे म्हणाले म्हणजे परशुराम. तर हे सगळे आज्ञाभंग करणारे भाऊ म्हणजे तोपर्यंत ते तीर्थाटनाहून आलेले होते 1 वर्ष पूर्ण होऊन. आणि मग हे हा प्रसंग जो आहे तो यावेळी घडला की परशुराम जेव्हा तीर्थाटन करून आले आणि मग जमदग्नी जे आहेत त्यांचा सर्वात कनिष्ठ पुत्र म्हणजे परशुराम. मग आपले जे थोरले बंधू आहेत सगळे ते आज्ञाभंग करणारे आपले भाऊ आहेत आणि व्यभिचार मनाने करणारी आपली माता आहे. यांचा वध करण्याची आज्ञा जमदग्नींनी मग काय केली, ह्या परशुरामांना केली. म्हणजे काय की आपले आज्ञाभंग करणारे हे जे काही पुत्र आणि आपली ही व्यभिचारी पत्नी ह्या सगळ्यांचा तू वध करून टाक असं त्यांनी सांगितलं. म्हणजे परशुरामांसाठी आपले आज्ञाभंग करणारे भाऊ आणि मनाने व्यभिचार करणारी माता त्यांचा वध करण्याची त्यांनी आज्ञा दिली त्या क्रोधाच्या आवेशामध्ये जमदग्नींनी. कारण परशुरामांना जमदग्नीची ध्यान क्रिया आणि तपश्चर्या म्हणजे ह्यातलं नैपुण्य माहिती होतं आणि त्याचा प्रभावही माहिती होता. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या मातेचा त्यांनी जसं सांगितलंय तसं वध करून टाकला आणि बंधूंचा पण वध करून टाकला. म्हणजे पहा, गुरु आज्ञेचं पालन किंवा पिताच्या आज्ञेचं पालन याची पराकाष्ठा म्हणजे काय आहे. तर परशुरामांनी काय केलं, तर प्रसंगी आपल्या पित्यांच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी आपल्या मातेचा देखील वध केला, आपल्या ज्येष्ठ बंधूंचा देखील वध केला. आणि त्याचबरोबर परशुरामजींचे जमदग्नी हे पिता हे सर्वश्रेष्ठ गुरु असतात, पहिले गुरु आहेत आपल्या जीवनातले. मग त्यांनी आपल्या गुरूंच्या आज्ञेचं पालन केलं, आपले पिता आहेत त्यांच्या आज्ञेचं पालन केलं. म्हणजे पहा, हे आपल्यासाठी हा आदर्श त्यांनी घालून दिला आहे. आपल्यासारख्या सामान्य जनांना पिताच्या आज्ञेचं आपण कसं पालन करणं आवश्यक आहे किंवा आपल्या गुरु आज्ञेचं पालन आपण किती तळमळीने करणं आवश्यक आहे आणि जसंच्या तसं करणं आवश्यक आहे हा महत्वाचा भाग. आपल्या मनाने तिथे भाग नाही करायचा, जे जसं सांगितले तसं छोट्या छोट्या सेवांमध्ये हे याच्यावरून आपण शिकू शकतो. मग ते तर भगवान यांचे प्रत्यक्ष शक्त्यावेश अवतार आहेत परशुराम भगवान जे आहेत आणि ही सुद्धा भगवान यांची लीला होती. मग पहा, त्यांनी काय केलं, जसं पित्यांनी सांगितलं तसं ते तसं केलं. का तर ह्याचं कारण आहे, त्यांना आपल्या पित्यांची ध्यान क्रिया म्हणजे ध्यानाचं बळ आणि तपाचं बळ आहे ना, तर हे माहिती होतं आणि त्याचा प्रभाव पण माहित होतं केवढं मोठं बळ आहे त्याच्यामध्ये आणि केवढा मोठे ताकद आणि प्रभाव आहे त्याचा, हे सगळं माहिती होतं. आणि म्हणून त्यांनी त्यांनी जसं सांगितले आपल्या पिताश्रींनी, जसं म्हणजे गुरु म्हणून त्यांनी उपदेश केला तर तसंच्या तसं त्यांनी केलं. आणि मग काय झालं, म्हणजे हे घडल्यानंतर प्रसंग मग जे जमदग्नी आहेत ते परशुरामांच्या वर भरपूर संतुष्ट झाले. मग त्यांनी काय सांगितलं, आता मी तुझ्यावर संतुष्ट झाले, आता तू मला काहीतरी तुझ्या मनात जे आहे ते वरदान माग असं त्यांनी सांगितलं. मग भगवान परशुराम काय म्हणाले की माझी माता आणि माझे हे सगळे बंधू की ज्यांना माझ्या हातून मरण आलं तर ते सगळे जिवंत व्हावेत, त्यांनी मी केलेल्या वधाची आठवण पण त्यांना राहू नये असा मला वर दे. म्हणजे रिलेशनशिप काय, आपस में कुछ नहीं है। आपस की मुझे इनको अपना बाप मारोगे, बस वही है, जो कहेगा वो कहेगा कि आग में जल जा, जलना हरे पड़ेगा। कृष्ण. जनता के लिए कैसे। माईक कुणाचं तरी अनम्यूट करा, अनम्यूट अनम्यूट. ठीक आहे. तर इथे आपण लक्षात घेऊया की कशा पद्धतीचं वरदान मागितलं परशुराम भगवान यांनी. माझे जे बंधू आहेत आणि माझी माता आहे
हे जिवंत तर व्हावेतच, पण त्यांना मी केलेल्या त्यांच्या वधाची आठवण राहू नये असा मला वर द्या. आणि मग त्यानंतर जमदग्नींच्या वरदानामुळे भगवान परशुरामांची माता आणि बंधू झोप पूर्ण झाल्यावर जसे एखादे व्यक्ती असे सुखाने उठतात अगदी शांतपणे, अशा पद्धतीने ते उठून बसले. म्हणजे पित्यांचं सामर्थ्य, तपश्चर्या आणि त्यांचं ज्ञान यांची त्यांना पूर्ण जाणीव होती, आणि म्हणून परशुरामांनी आपल्या बंधूंचा वध केला होता. मग आता ही पार्श्वभूमी आपण समजून घेतली. मग आता पुढे काय घडलं, तर कार्तवीर्य अर्जुनाच्या पुत्रांना म्हणजे ह्या स्लाइड मध्ये जे वर्णन आहे, तर 16 म्हणजे 9व्या स्कंदातला 16व्या अध्यायातल्या 9व्या श्लोकापासून 19व्या श्लोकापर्यंत आता आपण कथानक अभ्यासणार आहोत. तर आता कार्तवीर्य अर्जुन जो आहे, त्याच्या पुत्रांना भगवान परशुरामाच्या पराक्रमामुळे पराभूत व्हायला लागलं होतं बरं का. आणि आता हा सगळा पराभव का त्यांना म्हणजे अनुभवायला लागला होता, तर त्यांच्या पित्याचा वध झाल्यानंतर ते कसे काय बरं जे आहेत तर ते म्हणजे शांत बसतील, किंवा पिता जे आहेत त्यांचे त्यांचा मृत्यू झाला होता. आणि त्यामुळे त्या पित्याच्या वधाचं सतत स्मरण होत असल्यामुळे त्यांना कधीच सुख लाभलं नाही. मग जमदग्नींनी कठोर तपश्चर्या केली असल्यामुळे ते शक्तिशाली होते निश्चित, पण रेणुकेने अपराध केल्या केल्या त्यांनी त्यांना मृत्यूदंड दिला होता. म्हणजे त्यांच्या हातून घडलेला अपराधच असल्यामुळं काय झालं की त्यांच्या हातून हा अपराध घडला होता, रेणुका जी आहे तर तिचा वध करायला सांगण्याचा. जरी ते उत्तम जे आहेत तपस्वी असतील, तरी पण त्यांनी तिला मृत्यूदंड दिला होता, म्हणजे छोट्याशा अपराधासाठी. म्हणजे ब्राह्मणाचं खरं तर गुण काय आहे, तर त्यांनी क्षमावृत्ती जोपासली पाहिजे. त्यांनी हा उपदेश परशुरामांना केला, पण ते स्वतः पण तसेच होते. परशुरामांसारखे अत्यंत क्रोधित होणारे छोट्या छोट्या कारणांनी आणि कोपित होणारे ऋषी म्हणून जमदग्नी ओळखले जातात. मग परशुरामांनी कार्तवीर्य अर्जुनाचा वध केल्यामुळे, म्हणजे तो जो वध आहे तो मोठा अपराध नसला तरी सुद्धा त्याचं पातक लागलंच असतं, म्हणून त्यांना तीर्थाटनाला जायला त्यांनी सांगितलं होतं. पण त्याच वेळी कार्तवीर्य अर्जुन जे आहेत म्हणजे तर म्हणजे त्यांनी जो अपराध घडला होता, म्हणजे जो जमदग्नी मुनी आहेत, तर त्यांनी रेणुकेचा वध करण्यासाठी परशुरामांना जो उपदेश केला होता, आज्ञा केली होती, तर त्यांच्या हातून खर तर हा अपराधच घडला होता एक ब्राह्मण म्हणून. आणि ह्याच अपराधाचा हम्म एक म्हणजे जो दंड आपण म्हणू, तर तो म्हणजे काय घडला, म्हणजे एक अपराध काय करतो, तर दुसऱ्या अपराधाला जन्म देत असतो. म्हणजे एका अपराधातून दुसरा अपराध निर्माण होत असतो. तर त्यामुळे काय घडलं, तर कार्तवीर्य अर्जुनाचे जे पुत्र आहेत त्यांनी ह्या जमदग्नींचा वध करून टाकला. आणि मग आता कार्तवीर्य अर्जुन, परशुराम, जमदग्नी अथवा कुणी असले तरी सावधपणे आणि आपण चातुर्यानं वागलं पाहिजे, अन्यथा आपल्याला आपल्याकडून घडलेल्या पापाचे परिणाम भोगावेच लागतील. म्हणजे वेदामध्ये ही घटना आहे, त्यातून आपण हा धडा शिकला पाहिजे की भले ते जमदग्नी ऋषी होते, त्यांनी कठोर तपस्या केली, पण त्यांनी ज्या वेळेला प्रसंग आला त्यावेळेला एका ब्राह्मणामध्ये क्षमावृत्ती असली पाहिजे. तर ती न जोपासता त्यांनी छोट्याशा कारणासाठी, आपली जी पत्नी आहे तिने प्रत्यक्ष देखील व्यभिचार नव्हता केला, तिच्या मनात इच्छा आली की आता मनुष्यामध्ये भोग करण्याची वृत्ती असते आणि त्याचबरोबर मनुष्यामध्ये विकार असतात, तर म्हणून त्यांनी क्षमाशीलता बाळगून तिला क्षमा करणं खरं तर आवश्यक होतं. पण त्यांनी काय केलं, आपल्या ध्यान योगामुळे किंवा तप सामर्थ्यामुळे जाणलं की मनाने ही इच्छा तिच्या म्हणजे ती केली, म्हणजे तिच्या मनात ही इच्छा प्राप्त म्हणजे प्रकट झाली होती की ह्याचा संग केला तर या गंधर्व राजाचा. आणि त्यामुळं त्यांनी काय तिला आल्यावरती म्हणजे तिच्यावर क्रोधित होऊन ते काय म्हणाले की तिने मनाने व्यभिचार केला, ह्या पापिणीला मारून टाका असं त्यांनी आदेश दिला होता मुलांना. मग मोठ्या मुलांनी काही त्या आदेशाचं पालन नाही केलं, आपल्या मातेला कोण बरं मारेल, हो की नाही. आणि म्हटल्यावरती त्यांनी परशुरामाला आज्ञा केली आणि परशुरामजींच्याकडून हे पातक करून घेतलं. म्हणजे एक प्रकारे त्यांनी काय केलं होतं की हा म्हणजे हा अपराधच केला होता. म्हणजे कधीही छोट्याशा चुकीसाठी म्हणजे मोठी शिक्षा कधीही शास्त्रामध्ये जी आहे तर ती सांगितली गेलेली नाहीये. तर क्षमाशीलता वृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीमध्ये. आणि त्याचबरोबर आपण सामान्य स्तरावरचं व्यवहारातलं उदाहरण घेऊया की जिथे आपल्याला म्हणजे जी गोष्ट आपल्याला
म्हणजे चाकूनी जी गोष्ट आपल्याला कापता येते ती कापायला आपण तलवार घेतो का? बिलकुल नाही. ओके रे. मग अशाच पद्धतीनं म्हणजे छोट्याशा अपराध जो आहे त्याला छोटासा काहीतरी आपण म्हणू की शिक्षा अशा पद्धतीची देता येऊ शकते, हो की नाही? पण तसं न करता त्यांनी तिला वधाची मृत्यूदंडाची शिक्षा दिली होती रेणुका मातेला. आणि ह्याचा परिणाम काय झाला म्हणजे एक अपराध आपल्याकडनं घडला तर त्याचा परिणाम आपल्याला म्हणजे त्या पातकाचा परिणाम आपल्याला भोगावाच लागतो. मग ते जमदग्नी असू देत, म्हणजे परशुराम असू देत, नाहीतर कार्तवीर्य असू देत. आणि मग त्यामुळं काय झालं तर त्यांचा कार्तवीर्य अर्जुनाचे जे पुत्र होते तर ते कसे होते की आपल्या पित्यांचा वध केलाय म्हणजे परशुरामांनी आपल्या पित्यांचा वध केलाय म्हणून त्यांनी काय केलं तर परशुरामांच्या पित्यांचा म्हणजे जमदग्नींचा येऊन वध केला होता. म्हणजे आपण म्हणतो की प्रतिशोध अशा पद्धतीने म्हणजे एका पापातून दुसरं पाप जन्म घेतं, एका अपराधातून दुसरा अपराध जन्म घेतो, तो अशा पद्धतीने घेतो. आणि म्हणून वेदांचं हे जे आख्यान आहे म्हणजे ही जी कथा आहे यातनं आपण काय शिकतो तर अशा पद्धतीच्या सगळ्या घटनांपासून आपण हाच धडा शिकला पाहिजे की असं कोणतंही पाप जेव्हा घडतं तेव्हा त्या पापी व्यक्तीला आपण त्या क्षणी क्षमा करता आली पाहिजे, अन्यथा एका अपराधातून दुसरा अपराध जो आहे तो जन्म घेत असतो किंवा एका पातकातून दुसरं पाप फळाला येत असतं. तर ह्यासाठी काय आवश्यक आहे तर क्षमाशील वृत्ती जोपासणं आपण आवश्यक आहे. आता पुढे जाऊ आपण, पुढे जाऊन काय घडलं तर ते आपण अभ्यासणार आहोत. मग आता पुढची कथा कशी तर एकदा वसुमान म्हणजे जे थोरले बंधू आहेत परशुराम यांचं नाव आहे वसुमान आणि त्यांचे इतर बंधू आहेत त्यांच्या नावांचा उल्लेख नाहीये भागवतामध्ये आणि परशुरामांचाच उल्लेख आहे. तर थोरले बंधू जे आहेत ते वसुमान आणि इतर बंधू आणि परशुराम असे वनात गेले बरं का. तर तेव्हा सूड घेण्याची संधी पाहतच होते कार्तवीर्य अर्जुनाचे पुत्र आणि मग ते काय केलं त्यांनी जमदग्नीच्या आश्रमात गेले, जमदग्नी मुनींच्या आश्रमात ते गेले आणि पाप करायचं ठरवूनच ते आले होते म्हणजे जमदग्नींचा वध करायलाच ते आले होते. आणि मग आश्रमात गेल्यावर राजकुमारांनी जमदग्नी मुनी अग्निग्रहात बसून म्हणजे जे भगवान आहेत त्यांना उत्तम श्लोक म्हटलं जातं त्यांचं ध्यान करत होते म्हणजे भगवान यांचं ध्यान करत होते, ध्यान लावून बसले होते. अग्निगृह म्हणजे जिथं अग्निहोत्र किंवा यज्ञ कुंड म्हणजे अशा पद्धतीचं संपन्न होत असतात ते जे ग्रह असतं त्याला म्हणजे ती खोली असते त्याला म्हणायचं अग्निग्रह. आपण पाहिलं असेल पहा ऋषी मुनी बसलेले असतात आणि होमामध्ये आहुती देत असतात मग त्याला अग्निग्रह म्हणतात. तो एक वेगळा भाग असतो घराच्या जे ठिकाणी म्हणजे पूर्वी जी घरांची रचना होती आश्रमांची रचना असते तर तिथं अग्निग्रह वेगळं असतं तर तिथे जे होते हे ध्यान करायला बसलेले होते म्हणजे वेदी जवळ बसून ध्यान केलं तर ते उत्तम प्रतीचं मानलं जातं आणि त्यामुळे ते तिथे बसून ध्यान करत होते. मग ही संधी साधून त्यांनी काय केलं जमदग्नींचा शिरच्छेद केला म्हणजे ते ध्यान अवस्थेत असताना त्यांचा शिरच्छेद केला त्या मुलांनी. आणि मग जमदग्नींच्या पत्नी आणि म्हणजे त्या कोण परशुरामांची माता जी रेणुका आहे तर ती पतीच्या प्राणांची भिक्षा मागत होती केविलवाणी होऊन. खूप तिने गयावया केली, खूप तिने त्यांना प्रार्थना केल्या की माझ्या पतींना मारू नका, त्यांना प्राणदान द्या. मात्र क्षत्रियांचा एकही गुण नव्हता. कार्तवीर्य अर्जुन जे होते त्यांची जी मुलं होती त्यांच्यामध्ये एकही क्षत्रियांचा गुण नव्हता. अत्यंत नीच आणि क्रूर वृत्तीचं कार्य त्यांनी केलं होतं आणि अशा पद्धतीनं त्यांनी बळपूर्वक जमदग्नींचं जे शिर आहे ते तर तोडलंच, धडापासून वेगळं केलं, त्यांचा शिरच्छेद केला तलवारीने आणि ते स्वतः सोबत घेऊन गेले पुन्हा ते जे त्यांचं शिर आहे ते म्हणजे केवढी क्रूरता पहा. म्हणजे ही जी पापी वृत्ती आहे ही जी असुरी वृत्ती आहे ही किती बळावली होती पहा क्षत्रियांमध्ये म्हणजे त्यांच्यामध्ये क्षत्रियाचा एकही गुण नव्हता. क्षत्रिय जे आहेत ते शौर्य आणि वीरत्वाचं प्रतीक आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे आहेत आणि योग्य ठिकाणी ते क्षमाशीलता वृत्ती सुद्धा जोपासतात आणि योग्य ठिकाणी ते दंड करत असतात. अशा पद्धतीचा समन्वय करण्याचं किंवा असं त्यांच्यामध्ये म्हणजे जिथे आवश्यक आहे तिथे ती शिक्षा प्रदान करण्याचं, जिथे आवश्यक आहे तिथे क्षमाशीलता किंवा छोटासा काहीतरी दंड देण्याचं अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये सगळे गुण असतात. तर म्हणजे थोडक्यात ते प्रशासकीय गुण म्हटले जातात. तर असे उत्तम गुण असलेले क्षत्रिय असतात पण त्यांच्यामध्ये एकही असा गुण नव्हता या मुलांमध्ये आणि ते इतके नीच आणि क्रूर वृत्तीचे होते की त्यांनी म्हणजे त्या पुत्रांनी इतक्या तिने याचना करून देखील त्यांच्या प्राण्यांची भिक्षा मागून देखील काय केलं
त्यांचा शिरच्छेद तर केलाच, पण बळपूर्वक त्यांचं शिर तोडून सुद्धा स्वतःसोबत नेलं पहा. म्हणजे केवढं क्रौर्य पहा. म्हणजे ही जी क्रूर वृत्ती आहे आपण आताच्या काळात पाहतो की 38 तुकडे झाले आणि फ्रीजमध्ये ठेवले, म्हणजे हे सगळी जी गुन्हेगारी वाढलेली पाहतो आपण, हे सगळं काय आहे, तर हे तमोगुणाचं प्रतीक आहे. जितका तमोगुण जास्त तितकं क्रौर्य जास्त. मग हे जे आहे, तर कलियुगामध्ये ही सुरुवातच म्हणजे झाली या क्रौर्याला. तर अशाच पद्धतीचा आपला इतिहास आहे की जिथे अशा घटना घडल्यात. मग ह्या काय दाखवतात की अत्यंत नीच स्तरावर किंवा म्हणजे क्रूरकर्मा स्थितीमध्ये हे जे होते, तर हे कार्तवीर्य अर्जुनाचे पुत्र होते आणि त्यांच्यामध्ये क्षत्रियाची कुठलेही गुण नव्हते. म्हणजे काय की कलियुगामध्ये तर असंच घडेल सांगितलंय. व्यासमुनींनी काय लिहिलंय भागवतामध्ये, तर म्हणजे आपली जी गुणवैशिष्ट्य आहेत त्यानुसार कुणी आचरणच नाही करणार. म्हणजे ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती आपल्या गुणवैशिष्ट्यानुसार नाही, क्षत्रिय वर्णाचा व्यक्ती नाही, वैश्य वर्णाचा व्यक्ती नाही, शूद्र वर्णाचा व्यक्ती नाही. म्हणजे काय, हे पथभ्रष्ट लोक आहेत. मग ही पथभ्रष्टता तेव्हापासून सुरू झाली. म्हणजे काय, हळूहळू प्रत्येक युगामध्ये काय झालं की सात्विकता ढळत गेली आणि त्यामुळं सात्विकता ढळणं म्हणजे सत्वगुणाचं प्रमाण कमी होत गेलं आणि त्यामुळं रजोगुण तमोगुणाचं प्राबल्य वाढलं पहा. मग त्याचाच हा परिणाम होता. मग ही जी साध्वी रेणुका आहे ती पतीच्या निधनामुळे अत्यंत दुःखी झाली आणि ती खूप आक्रोश करायला लागली की अरे रामा, अरे रामा, अशा पद्धतीने म्हणजे ती परशुरामांचा धावा करायला लागली. आणि मोठे मोठ्यानं ओरडायला लागली. मग आता परशुरामांच्या सहित जमदग्नींचे हे पुत्र जे होते दूरवर गेले होते, पण मातेचं हे राम असा आक्रोश त्यांनी ऐकला. जंगलात कशी शांतता असते पहा वेगळीच, आणि दूरवर ध्वनी जातो. मग ते ताबडतोब धावत आले आश्रमामध्ये आणि त्यांनी पाहिलं की पित्याचा वध झालाय आणि त्यांचं धड तिथे नाहीये, त्यांचं शरीरच फक्त तिथे शिल्लक आहे. मग जमदग्नींचे जे पुत्र होते ते अत्यंत दुःखी झाले आणि मग ते म्हणाले की म्हणजे एवढं धर्मनिष्ठ असलेले आमचे जे वडील आहेत तर ते आम्हाला म्हणजे पारखे झाले आता. आणि ते खूप म्हणजे दुःखी झाले, कष्टी झाले. आणि मग त्यांनी अशा पद्धतीने विलाप केल्यानंतर परशुरामांनी काय केलं, पित्याचा देह जो होता तो आपल्या भावांच्या स्वाधीन केला आणि स्वतः त्यांनी काय केलं, आता आपला परशु हातात घेतला आणि पृथ्वीच्या पाठीवर सर्व जेवढे क्षत्रिय आहेत त्यांचा निपात करण्याचा त्यांनी निश्चय केला आणि ते निघाले. आता पुढे काय घडलं हे आपण पुढच्या स्लाइडवर पाहणार आहोत. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया आपण. आता आपण 19व्या श्लोकापर्यंत आपला अभ्यास पूर्ण केला. मग आता हे सगळं आपण अभ्यासलं की परशुराम जे आहेत तर त्यांनी कशा पद्धतीने लीला केली. पुढे जाऊ आपण. आता त्याच्या पुढची स्लाइड घेऊया. हे आपण दोन्ही स्लाइडचा एकत्रित अभ्यास केला. हा, आता ह्या श्लोकापासून बघूया. तर आता हा जो श्लोक आहे तर इथे त्याचं जे स्पष्टीकरण आहे की आता हे जे माहिष्मती नगर होतं नर्मदेच्या तीरावरती, तर तिथे ब्राह्मण जे आहेत त्यांच्या वधाच्या पापामुळं त्या म्हणजे ती नगरी आहे तिचं ऐश्वर्य आधीच नष्ट झालं होतं. म्हणजे काय की जमदग्नी मुनी हे ब्राह्मण वर्णाचे आहेत, त्यांचा वध केला होता कार्तवीर्य अर्जुनाच्या पुत्रांनी. त्यामुळं काय होतं, ब्राह्मण वधाचं पातक काय की जो कोणी ब्राह्मण वध करतो, ज्या नगरचा राजा किंवा जो कोणी, त्यांचं काय होतं, ऐश्वर्य सगळं नष्ट होऊन जातं. म्हणजे केवढं मोठं पातक आहे पहा, आधीच नष्ट झालं होतं. आणि परशुरामांनी मग तिथे गेल्यावर काय केलं, कार्तवीर्य अर्जुनाच्या पुत्रांची मस्तकं तोडून टाकली. इथे चित्रात पहा सगळ्यांनी. आणि त्यांच्या राशींचा ढीग लागला. नगराच्या मध्यभागी मोठा पर्वतच उभा केला, कारण त्याला 1 सहस्त्र पुत्र होते. किती पुत्र होते कार्तवीर्य अर्जुनाला? 1 सहस्त्र पुत्र होते. आणि मग पुढे काय घडलं ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये पाहणार आहोत. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता त्यांच्या रक्ताचे नुसते पाठ व्हायला लागले बरं का, आणि एक भयंकर नदीच बनली रक्ताची त्यांच्या. आणि ब्राह्मणी संस्कृतीचा अवमान करणारा राजा जो आहे त्यांच्या मनात भय उत्पन्न म्हणजे झालं की क्षत्रिय असो किंवा कुणी राजकर्ते असो, जर पाप कर्म एखादी व्यक्ती करत असेल तर परशुरामांनी काय केलं, त्यांचा येऊन वध करून टाकला. आपल्या पित्याच्या वधाचं सूड घेण्याचं फक्त निमित्त होतं, म्हणजे हे कारण घडलं, निमित्त कारण घडलं. पण हे जे असे क्षत्रिय होते की जे अत्यंत नीच आणि क्रूर होते आणि ते राज्यकर्ते बनले होते आणि अशी पापकर्म करू लागली होती, क्षत्रिय धर्माचे जे गुण आहेत, क्षत्रिय वर्णाचे जे गुण आहेत, तर त्याचं त्यांनी पालन नाही केलं होतं.
आणि त्यामुळं परशुरामांनी काय केलं, आपल्या पित्याच्या वजाचा सूड घेण्याचं फक्त निमित्त केलं. आणि ह्या अशा असुरी प्रवृत्तीचे जे क्षत्रिय होते, कार्तवीर्य अर्जुनाचे जे पुत्र होते, असे जे राज्यकर्ते होते, जे पापी होते, पापकर्म करायला लागले होते, आणि त्यांचा त्यांनी काय केला, वध केला. 21 वेळा पृथ्वी अशी निक्षत्रिय केली त्यांनी. आणि त्यांनी काय केलं, अशा पद्धतीनं ह्या पापी लोकांना दंडित केलं. म्हणजे इतका तिथं रक्ताचा पाठ वाहू लागला की त्यांनी रक्ताचे 9 डोह भरून गेले. म्हणजे पहा, इथे आपण समजून घेऊया की त्यांच्या पित्याचा वध करणे हे केवळ निमित्त होतं. पण जेव्हा जेव्हा कुणी ब्राह्मणी संस्कृतीचा अवमान करू लागतात आणि असे जे राज्यकर्ते आहेत ते दूषित असतात, म्हणजे पापी असतात, की जे ब्राह्मण वर्णाच्या म्हणजे जे आहेत ह्या लोकांचा वध करतात, किंवा ब्राह्मणी संस्कृती का मांडली आहे, तर ब्राह्मण वर्णाचे जे लोक आहेत, चार जे वर्ण आहेत त्यामध्ये, तर तेच काय करत असतात, या क्षत्रियांना, वैश्यांना आणि शूद्रांना मार्गदर्शन करत असतात. ते वर्णाश्रम व्यवस्थेचे प्रमुख असतात आणि म्हणून त्याला ब्राह्मणी संस्कृती म्हणले. भगवद्गीतेत या संस्कृतीची प्रशंसा केली. काय म्हटले, चातुर्वर्ण मया सृष्टम गुणकर्म विभागशः. म्हणजे काय, की जर शासन ब्राह्मणी संस्कृतीची म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या संस्कृतीची, म्हणजे ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती त्याचा मुख्य असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आहेत क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र वर्णाचे लोक कार्य करत असतात. मग ह्या संस्कृतीची जर कोणी उपेक्षा करत असेल आणि बेजबाबदार वर्तन आणि पापाचं म्हणजे पापाचं आचरण करणारे असे पापाचारी झाले, तर भगवान यांना परशुरामांसारखा एक अवतार बनून यावंच लागतं. आणि त्यावेळेला ते काय करतात, या सगळ्या पापी लोकांचा निपात करून टाकतात. आणि म्हणून त्यांनी काय केलं, तर ही जी पृथ्वी आहे ती 21 वेळा निक्षत्रिय केली. म्हणजे एकही क्षत्रिय तिथं उरला नाही. का उरला नाही, तर त्यांनी असे जे पापी क्षत्रिय होते त्यांचा वध करून टाकला. 21 वेळा केला असा वध. आणि मग भगवान जे आहेत, जे जसे परशुरामांच्या रूपात येऊन त्यांनी दंडित केलं हे सगळे जे पापी राज्यकर्ते होते, तर तसंच भागवताची दृष्टी काय आहे, भागवतामध्ये काय सांगितलंय, तर समान सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, हे लिहून ठेवा कुठेतरी. हा, अत्यंत महत्वाचं आहे हे वाक्य. आपल्याला कोणीही विचारलं, आपल्याला माहिती पाहिजे म्हणण्यापेक्षा आपल्याला हे ज्ञान पाहिजे. भागवताच्या माध्यमातून आपल्याला भगवान यांचं सर्वश्रेष्ठ ज्ञान मिळतं. पहा, भगवान यांचं कार्य कसं आहे, भगवान कसं येऊन लीला करतात, भगवान कशा पद्धतीनं आपल्या भगवंतांशी आचरण करतात, असुरांशी कशा पद्धतीचं त्यांचं आचरण असतं, भक्तांशी कसं असतं, भगवान कृपा कशी करतात, भगवान लीला कशा करतात, भगवान कसं कार्य करतात या भूतलावर येऊन. तर ह्याचं सगळं वर्णन भगवद्गीतामध्ये पण आपल्याला भगवानांचे दिव्य उपदेश मिळतात. पण इथे भगवान यांचं प्रत्यक्ष जे आहे वर्णन आहे. आणि भगवान यांच्या वेगवेगळ्या लीला आहेत भागवतामध्ये, की ज्यामधून आपण भगवान यांना जाणू शकतो. मग भगवान यांचं परशुरामांच्या समान एक अवतार, आता लक्षात ठेवा याच्या पुढे मी काय सांगते, त्यांच्यासारखाच एक अवतार म्हणजे काय आहे, अग्नी. म्हणजे काय, की वणवा पेटतो ना, तर ते भगवान यांचं रौद्र रूप आहे. नंतर दुसरा अवतार काय आहे, दुष्काळ. म्हणजे जिथे दुष्काळ पडतो, आपण म्हणतो ना, अरे बापरे दुष्काळ पडलाय, इकडे पाणीच नाही आणि उपासमार होते, लोक लोक म्हणजे लोक जे आहेत ते म्हणजे पाण्यासाठी म्हणजे दर दर भटकतायत. मग हे काय आहे, तर भगवान यांचा हा अवतार आहे की जिथं पापाचारी लोक वाढतात, जिथं ब्राह्मण संस्कृतीची उपेक्षा करणारे बेजबाबदार लोक वाढले, जिथं पापाचरण वाढलं, म्हणजे अशा पद्धतीचं आचरण करणारे लोक वाढले, म्हणजे थोडक्यात जिथं पाप करणारे लोक वाढले, तिथं परशुरामांनी जसा अवतार धारण केला, म्हणजे परशुरामांच्या अवतारात भगवान आले, तसं आपल्याला दंडित करण्यासाठी भगवान अग्नी म्हणजे वणवा पेटतो, आग लागते. दुसरं रूप म्हणजे दुष्काळ. तिसरं रूप म्हणजे आता सगळ्यांनी करोना महामारी अभ्यासली ना, आली होती करोना सारखी जगभर मोठी महामारी अभ्यासली आलेली. मग ही काय आहे, तर हे सुद्धा भगवान यांचं जे आहे ते म्हणजे रौद्र रूप आहे, संकटाचं रूप आहे. म्हणजे काय, तर साथीचे रोग ज्याला आपण म्हणतो. तिसरा मुद्दा, पहिला अवतार काय, परशुरामन समान एक अवतार म्हणजे अग्नी, दुसरा अवतार म्हणजे दुष्काळ, तिसरा अवतार म्हणजे साथींचे रोग, अथवा
अशा पद्धतीचे संकटाच्या रूपात प्रकट होत असतात भगवान. आणि हा प्रकृतीचा नियमच आहे, भगवान यांनी हा नियमच घालून दिलाय. म्हणजे भगवान यांचं रौद्र रूप असतं, सुनामी येणं, पूर येणं. हा पण पुढे उल्लेख आहे 12व्या स्कंदामध्ये. इथे एवढेच म्हणजे एवढेच संकट इथं वर्णन केली आहेत, पण याचा सखोल उल्लेख 12व्या स्कंदामध्ये पाहायला मिळतो. हम्म आपण जेव्हा कल्की अवतार अभ्यासू ना, तर त्यावेळेला ही चर्चा येईल पुन्हा. जो शेवटचा अवतार आहे, तर भगवान यांचे रौद्र रूप आहे. भीषण दुष्काळ पडतो, साथीचे रोग होतात, अशी संकट येतात. आता आपण पाहिलं ना की तो विमान अपघात झाला मोठासा, तर त्यातला एकच व्यक्ती वाचला. म्हणजे काय, की भगवान यांचं हे वेगवेगळ्या संकटाच्या माध्यमातून दंडित करण्याचा हे रूप एक एक प्रकारचं रूपच होतं. म्हणजे काय, की असे पापाचारी लोक जेव्हा वाढतात, तर त्यावेळेला प्रकृतीचा हा नियमच आहे. आणि मग तो परशुरामांचा काळ असतो, किंवा म्हणजे परशुरामांचा काळ म्हणजे कुठला, तर त्रेतायुगाच्या आधीचा काळ. हम्म थोडस मग त्रेतायुगामध्ये काय झालं, भगवान श्रीरामांचा अवतार झाला. मग तो त्यांचा काळ असो किंवा आताचा वर्तमान काळ असो, जेव्हा पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्या सत्तेला कोणी आव्हान देतो, आणि वर्णाश्रम धर्माचं रक्षण, म्हणजे वर्णाश्रम धर्म म्हणजे काय, 4 वर्ण 4 आश्रम. म्हणजे काय, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र हे 4 वर्ण आहेत. आणि 4 आश्रम कुठले, तर ब्रह्मचर्य आश्रम, त्यानंतर गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, आणि त्यानंतर संन्यास आश्रम. ह्या म्हणजे ह्या सगळ्यांची मिळून वर्णाश्रम व्यवस्था आहे. त्याचं रक्षण जेव्हा थांबतं, म्हणजे आता आपण वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये नाही आहोत, म्हणजे त्याचं रक्षण थांबले. आणि जेव्हा शासन पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्या एक प्रकारे सत्तेलाच आव्हान देते, लोकशाहीमध्ये आपण जगतो, म्हणजे भगवान यांच्या सत्तेला आव्हान दिल्यासारखं आहे. वर्णाश्रम पद्धती दोषरहित आहे, आणि ती आपण आचरणात आणण्याचं सोडून आपण तिचं आचरण थांबवलंय. म्हणजेच काय, वर्णाश्रम धर्माचं रक्षण पण थांबले. आणि तेव्हा परशुरामांनी काय होतं, तर पूर्वी केलेल्या उत्पातांसारख्या उत्पातांना सामोरं जायला लागतं. म्हणजे जेव्हा वर्णाश्रम व्यवस्थेनुसार आचरण थांबतं, त्यावेळेला काय होतं, अनेक उत्पात घडतात. मग आता आपण वर्तमान युगामध्ये हेच सगळं अनुभवतो, हो की नाही. वेगवेगळे राष्ट्र एकमेकावर आक्रमण करतात, हे उत्पाताचंच कारण आहे. म्हणजे जेव्हा वर्णाश्रम व्यवस्थेचं आचरण थांबतं, त्यावेळेला वेगवेगळ्या उत्पातांना आपल्याला सामोरं जावं लागतंय. मग वेगवेगळे लोक अण्वस्त्र बनवतात, वेगवेगळी राष्ट्र, वेगवेगळे जी राष्ट्र आहेत ते एकमेकावर आक्रमण करतायत, हल्ले करतायत, हो की नाही. अशी अनेक राष्ट्र आहेत की ज्यांची दिवाळखोरी आता घोषित झाली, काहींची होते, किंवा तिथं सत्ता जी आहे तर तिथली उलथवतायत तिथले नागरिक. मग हे सगळं का घडतंय, त्याच्याकडे आपण म्हणजे टीका म्हणून नको पाहूया. पण हे सगळं कशामुळे घडतंय, तर वर्णाश्रम व्यवस्था जिथं थांबते, आणि त्यावेळेला काय होतं, तिथं अनेक उत्पातांना आणि संकटांना सामोरं जायला लागतं. म्हणजे एक प्रकारे आपण भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत, तर त्यांनाच आव्हान देत असतो. आणि आपल्या मनाप्रमाणे वेगवेगळ्या ज्या सत्ता आहेत त्या आपण निर्माण केल्या, आणि ह्या कशासाठी आहेत, स्वार्थासाठी आहेत. म्हणजे तिथे म्हणजे स्वार्थासाठी सत्ता जी आहे ती मिळवली जाते. म्हणजे आपल्या प्रजेचं रक्षण करणं हा हेतू नसतो तिथे. म्हणजे जो सत्ताधारी असतो त्यांचा, म्हणजे तो सम्राट जो असतो, तो भगवान यांचा जो आहे अवतार मानला जातो. आणि तो काय करत असतो, तर त्याची जबाबदारी असते की आपल्या प्रजेला, म्हणजे प्रजा म्हणजे सगळे, किडामुंगी पासून सगळे, वन्य जीवन सुद्धा आलं त्याच्यामध्ये, म्हणजे जंगलवासींपासून सगळे, तर ह्यांच्या साठी त्याचं कर्तव्य आहे की त्यांचं रक्षण करणं. म्हणजे भगवान श्रीरामांना जेव्हा विचारलं होतं वालींनी की तुम्ही माझा वध का केला, तर त्यांनी सांगितलं की माझ्या राज्यामध्ये, मग तो वानर असू दे, नाहीतर कोणी पशु असू दे, नाहीतर कोणी मनुष्य असू दे, त्या सगळ्यांच्यासाठी समान न्याय करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी अशा पद्धतीने कार्य केलं, हे उत्तर दिलं होतं श्रीरामांनी. आता श्रीराम अवतारामध्ये आपण ते अभ्यासू. तर अशा पद्धतीने प्रजेचं रक्षण करण्याची जबाबदारी ही जी आहे ती त्या राजाची असते. पण सत्ताधाऱ्यांनी जर फक्त सत्तेचं सामर्थ्य आणि सत्तेच्या सामर्थ्याच्या जोरावर पापाचरण केलं आणि आपलं योग्य कर्तव्य पार नाही पाडलं, तर ती पापाचारी म्हणजे जी राज्य सत्ता, आणि त्याचबरोबर पापाचाराचं प्रमाण वाढल्यामुळं ती पापाचारी बनलेली जनता, जसा राजा म्हणजे राजा म्हणजे जसा राजा यथा प्रजा म्हटलं जातं, मग त्यानुसार ती बनलेली पापाचरण नियुक्त झालेली अशी जनता असते. तर त्यामुळे काय होतं, तर पृथ्वीवरती पापाचा भार वाढतो, आणि त्यावेळेला दंडित करण्यासाठी भगवान अशा वेगवेगळ्या रूपामध्ये येत असतात. मग त्यानंतर परशुरामांनी काय केलं, ते जे पित्यांचं मस्तक होतं, तर ते शरीराला जोडून टाकलं आपल्या पित्यांच्या.
आणि त्यांचा संपूर्ण देह कुशासनावर ठेवला. आणि मग यज्ञ म्हणजे यज्ञ कर्म त्यांनी केलं आणि सगळे जे देव आहेत तर त्या सगळ्यांचं आणि प्रत्येक आपल्यासारख्या प्रत्येक जीवाचे परमात्मा असलेले कोण आहेत? भगवान वासुदेव किंवा श्रीकृष्ण किंवा पूर्ण पुरुषोत्तम भगवान, तर त्यांचं त्यांनी पूजन केलं. मग आता यज्ञ संपन्न झाला. मग हा यज्ञ झाल्यानंतर त्यांनी काय केलं तर परशुरामांनी दान म्हणून पूर्व दिशा होत्याला म्हणजे होत्या म्हणजे वेगवेगळे जे देवता आहेत त्यांची नाव आहेत तर सगळ्यांनी लक्षात ठेवा. पूर्व दिशा होत्याला, त्यानंतर दक्षिण दिशा ब्रह्माजींना, पश्चिम दिशा अध्वर्यू म्हणून आहेत त्यांना, उत्तर दिशा उद्गात्याला आणि अवांतर दिशा म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान अशा पुरोहितांना देऊन टाकल्या. म्हणजे त्या त्या दिशेला पुरोहित आहेत ते कुणी नेमलेले आहेत तर परशुरामांनी नेमलेले आहेत, कारण भगवान यांचंच रूप आहे आणि त्यांनी ते दान देऊन टाकले. आणि मध्यभाग त्यांनी कश्यपांना दिला आणि आर्यावर्त नामक स्थान जे आहे तर ते उपद्रष्टा म्हणून आहे त्याला दिला आणि उरलेला भाग सगळा म्हणजे सदस्यांना सहपुरोहितांना दिला. आणि मग अशा पद्धतीने त्यांनी दान केलं. आता भारतामध्ये हिमालय आणि विंध्य या पर्वतांच्या मधला जो प्रदेश आहे त्याला आर्यावर्त म्हणतात, थोडक्यात आपण लक्षात घेऊया. मग अशा पद्धतीने त्यांनी सगळे विधी केले आणि भगवान परशुराम जे आहेत मग त्यांनी काय केलं तर स्नान केलं. म्हणजे त्याला म्हणायचं अवभूत स्नान, म्हणजे यज्ञ कर्म केल्यानंतर जे स्नान करतात त्याला म्हणायचं अवभूत स्नान. तर त्यांनी स्नान केलं आणि त्यानंतर सर्व पापांचं त्यांच्या शालन झालं, कारण ते अशा पद्धतीचे ते योद्धे होते आणि ते भगवान यांचाच अवतार आहेत. मग त्यामुळे जेव्हा ते सरस्वतीच्या नदीच्या तीरावर उभे राहिले तेव्हा अत्यंत म्हणजे असा जो चमकदार असा सूर्य असतो त्याप्रमाणे ते तळपू लागले आणि अशा पद्धतीचं त्यांनी आपलं कार्य केलं. म्हणजे काय की ह्याच्यातून आपण समजून घेऊया की भगवद्गीतेमध्ये जे म्हटलंय की यज्ञार्थात कर्मण्यत्र लोकोयम कर्मबंधना, म्हणजे भगवान विष्णूंच्या संतुष्टीसाठी कर्म केलं पाहिजे, नाहीतर प्रत्येक कर्म आपल्याला भौतिक जगामध्ये बंधनाचं कारण ठरतं. मग आता कर्मबंधन आलं की आपल्याला एका पाठोपाठ एक देह स्वीकारायला लागतात आणि जन्म मृत्यूच्या चक्रात आपण येत राहतो. म्हणून आपण काय करायचं, भगवान विष्णूंना संतुष्ट करण्यासाठी यज्ञ करावेत. आता भगवान जे आहे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते त्यांचा अवतार असणारे परशुराम आहेत. तरी त्यांना पातक लागले. म्हणजे ह्या जगात मनुष्य कितीही सावधान राहिला, त्याची इच्छाही नसली तरी त्याच्या हातून पाप घडतं. त्याचं हे उदाहरण, आता उदाहरण अजून घेऊया. आपण रस्त्यावरून चालत असतो, आपल्या पायाखाली अनेक मुंग्या किडे येतात. मग त्यांची आपण अशा पद्धतीनं म्हणजे अजाणतेपणी अशा छोट्या छोट्या जीवांची हत्याच करत असतो. मग आता वेदामध्ये पंचयज्ञांचं विधान करण्यात आलं यासाठी, म्हणजे 5 प्रकारचे यज्ञ अशा पापांचं क्षालन करण्यासाठी म्हणजे सांगितलेत वेदामध्ये. मग आपल्याला कर्मकांडात जायचं नाहीये, म्हणजे आपण भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करावी की आपल्याला भक्ती मार्गावर उन्नत करते. मग आता ह्या वर्तमान कलियुगामध्ये खूप मोठा आपल्याला फार मोठी सुविधा मिळाली. पहा काय म्हटले, यज्ञे संकीर्तन प्राय यजंती ही सुमेधसा, म्हणजे मनुष्यानी भगवान श्रीकृष्णांचे जे गुप्तावतार आहेत याचा उल्लेख आहे भगवतामध्ये. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंची आराधना करावी. आता त्यांचं वर्णन कसं आहे, कृष्ण वर्ण त्रिशा कृष्ण, म्हणजे स्वतः कृष्ण असूनही सतत हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करत होते आणि कृष्ण भावनेचा प्रचार करत होते. संकीर्तन म्हणजे काय की जेव्हा आपण जो हरे कृष्ण महामंत्र आहे तो मृदुंग, करताल अशा वेगवेगळ्या वाद्यांच्या तालावर नाचून गाऊन भक्तांसोबत म्हणतो तेव्हा त्याला म्हणायचं नाम संकीर्तन. मग कलियुगासाठी यज्ञ म्हणजे काय तर भगवान यांच्या संतुष्टीसाठी केलं गेलेलं कार्य म्हणजे यज्ञ म्हणायचं त्याला. मग आता भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी केलेला कलियुगातला यज्ञ कोणता आहे तर संकीर्तन यज्ञ आहे. म्हणजे किती सोपं आहे पहा, म्हणजे आपल्याला नाम संकीर्तन म्हणजे भगवानांच्या नामाचा फक्त आपल्याला जप करायचंय किंवा संकीर्तन करायचंय. मग त्यामुळे काय होईल, आपण पापकर्मापासून वाचू. म्हणजे आपल्याला संकीर्तन यज्ञाची मोठी सुविधा दिली. आता ह्या युगामध्ये आपल्याला काही मोठमोठे यज्ञ किंवा अशा काही करता येणार नाहीत का तर तेवढे शुद्ध पुरोहितही नाही आणि तेवढे शुद्ध सामग्री आपल्याला मिळू शकणार नाही, हो की नाही. आणि पूर्वीच्या ऋषीमुनीमध्ये सामर्थ्य होतं, ते यज्ञामध्ये आहुती देत असत किंवा ते मंत्रोच्चारण करत असत तर ते त्यावेळेला
त्यांच्या मंत्रांचं सामर्थ्य पाहण्यासाठी हे सर्व करत असत. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं कार्य होतं आणि तेवढे तपस्वी पण होते. तशी तपस्याही आत्ताच्या पुरोहितांमध्ये नाही, प्रदूषित आहेत त्या. आणि त्याचबरोबर आपल्याला तशी कलियुगामध्ये त्यांना आवश्यक असणारी सामग्री पण उपलब्ध नाही. त्याचबरोबर मोठं धन आणि वेळ लागेल की जो आपल्याकडं म्हणजे जे आपल्याकडं असणं शक्य नाही. आणि मग त्यासाठी कलियुगामध्ये आपण की कुठला यज्ञ आपण करू शकत नाही संपन्न प्रत्यक्ष. मग ध्यान युगानुसार हजारो लाखो वर्ष ध्यान लावून बसत असत, तेवढी आयु मर्यादा आपल्याकडे नाही आणि तेवढी क्षमता नाही. आपल्याला 2 मिनिटं शांत बसा म्हटलं तर आपलं मन इतकं चंचल आहे की आपल्या मनात वेगवेगळे विचार येतात. आणि भव्य मंदिर पूजा करायला आपल्याकडे वेळ नाही, धावपळीचं जग आहे. मग आपल्याला कलियुगाचा धर्म कुठला आहे? नाम संकीर्तन यज्ञ. हा कलियुगासाठी यज्ञ सांगितलाय. यज्ञ म्हणजे काय? भगवानांच्या संतुष्टीसाठी आपण केलेली जी कृती ती म्हणजे यज्ञ. मग असं जे यज्ञ आहे तो म्हणजे काय आहे? भगवानांच्या पवित्र नामाचा जप करणं. मग तुम्ही मोठ्याने म्हणून केलात सगळ्यांनी की त्याला म्हणायचं कीर्तन. जे मोठ्याने म्हणून केलं जातं ते. चार भक्त जमलेत आणि त्यांनी मोठे मोठ्याने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असा जप केला की त्याला म्हणायचं कीर्तन. स्वतःच्या कानांपर्यंत आपल्याला ऐकू येईल असं छोट्या आवाजात कुठून करतो, आपल्याला ऐकू येईल इतक्या आवाजात, त्याला म्हणायचं नामजप. आणि जेव्हा आपण वेगवेगळ्या वाद्यांच्या तालावर करतो, मृदुंग, करताल, वेगवेगळी वाद्य आहेत ना अशी भरपूर, आपण बघितलीत मंदिरामध्ये कसं छान संकीर्तन केलं जातं नाचून गाऊन, त्याला म्हणायचं संकीर्तन. मग नाम संकीर्तन यज्ञ हा कलियुगाचा धर्म आहे. म्हणून आपण जिथे जाऊ तिथे संकीर्तन करतो. पहा आपण काय करतो? आपल्याकडे आलेल्या अतिथीच्या स्वागतासाठी संकीर्तन. घरात आपण रोज काही काळ संकीर्तन करावं, तिथली स्पंदनं बदलतात. आपण मंगल आरती नंतर काय करतो? नाचून गाऊन संकीर्तन करतो सगळेजण, हो ना? मग हे सगळं कशासाठी आहे? तर हे कलियुगाचा धर्म आहे. त्यामुळे आपली सगळी पातकं नष्ट होतात. म्हणजे दिवसभरात तुम्ही नामजप कितीही करा, तुम्ही संकीर्तन पण करणं आवश्यक आहे. त्याचा लाभ आपल्याला मोठ्या स्तरावर घेऊन जात असतो. तर आता हे सगळे उपाय आहेत, तर हे आपण स्वीकारलेच पाहिजेत. अन्यथा आपल्याकडे दुसरा कुठला मार्ग नाही. चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलंय? हरेर नाम हरेर नाम केवलम. म्हणजे दुसरा कुठला मान्य उपायच नाही. नास्ती एव गतिरन्यथा. म्हणजे दुसरा कुठला उपायच नाही हरिनाम घेण्याशिवाय आपल्याला शुद्ध होण्यासाठी. आणि ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातून जर मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? केवळ आणि केवळ एक हरिनाम आपल्याला वाचवू शकेल. मग आपण ते घेतलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. त्याची पुढच्या स्लाइड वर जाऊया. हरे कृष्ण. त्याची पुढच्या स्लाइड वर जाऊया आपण. हरे कृष्ण. हा, हे आपण अभ्यासलं की कशा पद्धतीने हे सगळं घडतं. कशा पद्धतीने भगवान जे आहेत तर ते वर्णाश्रम धर्माचं जर पालन होत नसेल तर कशा पद्धतीनं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जर वैदिक संस्कृतीचा किंवा ब्राह्मण संस्कृतीचा जर अवमान होत असेल तर तिथं कशा पद्धतीने वेगवेगळी संकट येतात ते आपण पाहिली. जसं भगवान यांचं रूप परशुरामांचं रूप आहे तसं वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीने भगवान कशा रूपात येतात तर अग्नीच्या रूपात. त्यानंतर भगवान कोणत्या रूपात येतात तर भगवान जे आहेत तर ते दुष्काळाच्या रूपात येतात. म्हणजे अशा पद्धतीची जी संकट आहेत तर या संकटांच्या रूपामध्ये येऊन भगवान जे आहेत तर ते काय करत असतात? दंडित करत असतात. म्हणजे हे आपण आता जे आहेत किंवा साथीचे रोग आहेत अशी संकट, तर हे चित्रात सगळं दाखवलंय पहा. या संकटाच्या रूपात येऊन भगवान दंडित करीत असतात. तिथपर्यंत आपण अभ्यासला. तर पुढच्या स्लाइड वर जाऊ. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया आपण. त्याच्या पुढची. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. ही अभ्यासली आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी माझा आवाज येतोय? हरे कृष्ण. माताजी पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी पुढची स्लाइड घेऊया.
हरे कृष्णा. सर्वांना माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्णा. हरे कृष्णा, कोणीतरी बोलूया. हा माताजी. तर आता आपण 24व्या ह्याच्यापर्यंत अभ्यासणार आहोत की काय घडलं पुढे. तर भगवान परशुरामांनी जमदग्नींची पूजा केली आणि त्यांना जिवंत केलं आणि त्यांना सगळ्या स्मृती पण आल्या. आणि मग ते सप्तर्षीच्या समूहातील एक ऋषी झाले. म्हणजे ध्रुव ताऱ्याभोवती फिरणारे जे 7 तारे आहेत त्यांना सप्तर्षी मंडल म्हटलं जातं. मग या ग्रहमालिकेत सर्वात वर असणाऱ्या जो तारा आहे त्याला कश्यप म्हटलं जातं. मग त्यानंतर अत्री, त्यानंतर वसिष्ठ, विश्वामित्र, गौतम आणि जमदग्नी आणि भारद्वाज असे 7 ऋषी आहेत. म्हणजे हे ऋषी आहेत. आणि ह्या म्हणजे ताऱ्यांचं दर्शन प्रत्येक रात्री होत असतं. आणि हे 24 तासात त्या ध्रुव ताऱ्याभोवती एक कक्षा पूर्ण असं भ्रमण करत असतात. म्हणजे हे जे सप्तर्षी आहेत ते ध्रुव ताऱ्याभोवती भ्रमण करीत असतात. या 7 ताऱ्यांसोबत इतर तारे सुद्धा पूर्वीकडून पश्चिमेकडे प्रवास करतात. म्हणजे ब्रह्मांडाचा जो वरचा भाग आहे त्याला उत्तर म्हणलं जातं आणि खालच्या भागाला दक्षिण म्हणलं जातं. म्हणजे आपल्याला भ्रमण कसं आहे लक्षात यायला पाहिजे. म्हणजे तर हे पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा पद्धतीने यांचं भ्रमण होत असतं. मग याच्यावरून आपल्याला लक्षात येईल पहा. म्हणजे आपण दैनंदिन व्यवहारात सुद्धा नकाशाच्या वरच्या भागाला उत्तर म्हणतो आणि खालच्या भागाला दक्षिण म्हणतो ना, त्याचं कारण हे आहे. मग आता काय झालं पुढं तर ते आपण समजून घेणार आहोत. तर आपण 24 पर्यंत समजून घेतलं की जमदग्नी जे आहेत तर त्यांना पुन्हा जिवंत केलं जे आहेत परशुराम यांनी. आता पुढे जाऊ. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा. मग आता इथं आपण समजून घेणार आहोत की आता भगवान परशुराम जे आहे तर ते जमदग्नींचे पुत्र आहेत. आणि मग असे जे परशुराम आहेत त्यांनी म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी या हे जे जमदग्नी आहेत त्यांना जिवंत करून काय केलं तर म्हणजे एक प्रकारे मोठं कार्य केलेलं होतं. म्हणजे ते वेद मार्गाचे महान प्रवर्तक बनले. त्यामुळे म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी लीला केली. मग आता भगवान परशुराम एकदा बुद्धिमान ब्राह्मणाच्या रूपाने महेंद्रगिरी जे पर्वत आहेत तर तिथे निवास करायला गेले. मग म्हणजे अशा पद्धतीचं वर्णन मिळतं की आजही तिथे ते निवास करतात आणि पूर्णपणे शांत संतुष्ट झालेत ते आणि क्षत्रिय आयुधांचा त्यांनी त्याग करून टाकला. आणि मग हे जे सिद्ध चारण गंधर्व लोकांचे निवासी आहेत तर ते काय करतात तर त्यांचे चारित्र्याचं पूजन गायन करत असतात. म्हणजे परशुरामांची पूजा कोण करतात तर सिद्ध चारण आणि गंधर्व लोकांचे जे निवासी आहेत हे 3 लोक आहेत. सिद्ध लोक, चारण लोक, गंधर्व लोक. तिथले सगळे जे निवासी आहेत ते ह्यांच्या चरित्राचं पूजन आणि गायन करतात. मग असे जे विश्वात्मा पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत त्यांनी काय केलं तर असे जे परमेश्वर किंवा ज्यांना श्रीहरी म्हणतो त्यांनी भृगुकुळात जन्म घेऊन अवतार केला आणि पृथ्वीचा भार झालेले हे जे नीच राजे होते त्यांचा अनेक वेळा निपात केला. मग अशा पद्धतीनं गाधीराजाचे पुत्र जे विश्वामित्र प्रज्वलित अग्नीसारखे तेजस्वी होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून शास्त्र वृत्ती जी ती सोडली. पण त्यांनी काय केलं सामर्थ्यवान अशा ब्राह्मणाचं पद मिळवलं होतं. म्हणजे याच्यावरून लक्षात घेऊया की परशुरामांच्या इतिहासामधून आपण काय समजतो की ब्राह्मण असूनही परशुरामांना परिस्थितीनुसार क्षात्र वृत्तीनं कार्य करायला लागले. आणि पुढे क्षत्रियाप्रमाणे कार्य करणं संपलं. ते आटोपल्यानंतर त्यांनी ब्राह्मणाप्रमाणे कार्य करत महेंद्र पर्वतावर ते गेले. आणि विश्वामित्रांचं कसं आहे त्यांचा जन्म क्षत्रिय परिवारात झाला. पण त्यांनी कठोर तपश्चर्या करून त्या बळावर ब्राह्मणाचे पद प्राप्त केले. पहा म्हणजे काय की या इतिहासातल्या घटनांमुळे आपल्याला समजतं की शास्त्रांमध्ये जी विधान आहेत त्यानुसार योग्य गुणप्राप्ती केल्यानंतरच ब्राह्मणाला क्षत्रिय, क्षत्रियाला ब्राह्मण व वैश्य किंवा वैश्याला ब्राह्मण होता येतं. म्हणजे मनुष्याचं पद त्याच्या जन्मावर अवलंबून नाही की ब्राह्मण कुळात जन्म झालाय, क्षत्रिय कुळात जन्म झालाय म्हणून त्याला त्यानुसार त्याला ते कार्य करता येईल आणि त्याच्यामध्ये ते सगळे गुण असतील असं नाही. तर त्याच्यामध्ये
ते गुण प्राप्त केल्यानंतर त्याला ते पद प्राप्त होतं. तर हे भाग आपण लक्षात घेऊया. म्हणजे हे एखादा मनुष्य आहे तर तो कोणत्याही वर्णामध्ये जन्मास येऊ शकतो, पण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ज्या एखाद्या वर्णाची तो लक्षणं प्रकट करतो त्या लक्षणांनुसारच त्याचा वर्ण निश्चित केला जातो असं शास्त्रामध्ये लिहून ठेवलंय. म्हणून मनुष्य ब्राह्मण आहे की क्षत्रिय हे जाणण्यासाठी त्याचे गुण आणि कर्म पडताळून पाहावं. किंवा सर्व अपात्र असतील शूद्र किंवा तथाकथित ब्राह्मण क्षत्रिय होऊ लागले तर समाज व्यवस्था म्हणजे ती ढासळते आणि समाजामध्ये त्रुटी उत्पन्न होतात आणि मनुष्य समाज पशूंचा समाज असा बनतो. म्हणजे मनुष्य समाज हा पशूंचा समाज बनतो. आणि आज संपूर्ण विश्वाची परिस्थिती तशीच आहे पहा. म्हणजे संपूर्ण विश्व मग नरकाप्रमाणे होतं, नारकीय लोकच बनतो विश्वाचा. मग आज आज आपण त्याच उंबरठ्यावर आहोत पहा. म्हणजे काय की अशा पद्धतीने जेव्हा प्रत्येक जण आपल्या गुणकर्म अनुसार काही गुणवृत्ती उत्पन्न करतो तेव्हाच त्या समाजामध्ये शांती निर्माण होते. अन्यथा जर आपल्याला वंशानुसार किंवा जन्मानुसार जर आपल्याला त्या वर्णामध्ये जन्म झालाय म्हणून त्या गुणांचा मानलं तर समाजामध्ये काय होतं, अव्यवस्था निर्माण होते आणि त्रुटी निर्माण होतात आणि त्यामुळे काय होतं तर असा जो समाज असतो तो अशांतच होतो, पशूंचाच समाज होतो आणि विश्वामध्ये सगळीकडे नरक म्हणजे नारकीय परिस्थिती, नरकासारखी परिस्थिती निर्माण होते पहा. विश्वामित्रांना 101 पुत्र होते आणि त्यापैकी म्हणजे कितीतरी अत्यंत उत्तम पुत्र म्हणून प्रख्यात झाले. म्हणजे मधुच्छंद असं नावाचा त्यांचा पुत्र होता. खूप म्हणजे खूप अत्यंत श्रेष्ठ असा होता. म्हणजे अशा पद्धतीनं जे म्हणजे जे क्षत्रिय होते त्यांनी सुद्धा ब्राह्मण वर्णामध्ये येऊन उत्तम प्रकारे कार्य केलं. तसंच परशुरामजींनी काय केलं, ब्राह्मण वर्णामध्ये जन्म घेऊन क्षत्रियांसारखं कार्य केलं. म्हणजे अशा पद्धतीनं जे आपण पाहिलं की आपला इतिहास सांगतो. मग ह्याच्यातून आपण काय समजायचं की जरी परशुराम हे भगवान यांचा अवतार होते तरी त्यांना पातक जे आहे तर त्याला सामोरं जावंच लागलं पहा. म्हणजे इथं आपण पाहिलं की आपल्या पायाखाली पहा कशी मुंगी चिरडली जाते. म्हणजे काय, कोणीही असो त्यांना जेव्हा त्यांच्या हातून पातक घडतं तेव्हा त्यांना त्याच्या परिणामांना सामोरं जावंच लागतं. आणि म्हणून आपल्यासारखे जे कोणी आहेत या पृथ्वी तलावर त्यांनी म्हणजे कुठलंही पापकर्म करताना खूप काळजी घेणं आवश्यक आहे, कारण आपण दंडित होतो. म्हणजे आपण आता पाहिलं की त्यामुळं आपण सगळे म्हणजे अनेक जन्मांचं पातकाचं गाठोडं घेऊनच या पृथ्वी तलावर आलेलो आहोत. आणि त्यामुळं आपण कृष्णांच्या चरणी शरण जाणं आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं आवश्यक आहे. हा हरे कृष्ण महामंत्राचा जप एकमात्र आहे की आपल्यासारख्या पापांनी वेढलेले आपण आहोत सर्व दिशांनी, तर आपल्याला तो एकमेव असा जप आहे की तो ह्या सगळ्या पापकर्मातून आपली सुटका करू शकेल आणि आपल्याला जी आहे तर ती मुक्ती मिळवून देऊ शकेल. यासाठी आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं आवश्यक आहे. इथे चित्रात दाखवले पहा. म्हणून संकीर्तन यज्ञ म्हणजे काय, तर ज्याच्या कुणाच्या कानावर हा जप पडतो, ज्याच्या कुणाच्या कानावर हे पडतात शब्द, तर त्याचा काय होतो, उद्धार होत असतो. त्याच्या हृदयामध्ये हे हरिनामाचं बीज जे आहे तर ते रोवलं जातं आणि त्याचा कधी ना कधी त्याच्या जीवनामध्ये जेव्हा कधी म्हणजे काय म्हणू की त्याला भक्तांचा संग मिळतो. म्हणजे त्याच्यावर चैतन्य चरितामृतामध्ये लव मात्र साधू संग होय असा श्लोक आहे. म्हणजे काय, लव म्हणजे काय की म्हणजे एका मिनिटापेक्षाही कमी काळ, म्हणजे एका सेकंदापेक्षाही कमी काळ, मिनिटापेक्षा, त्याला म्हणायचं लव. म्हणून पापडी लवते म्हणतो ना, म्हणजे किती पटकन लवते आपली पापणी डोळ्याची, तर लव हे एकक आहे वैदिक गणितातलं. तर इतका कमी काळ म्हणजे सेकंदाचाही काही भाग, म्हणजे काही वा भाग. तर असं असा लव मात्र असा साधू संग आपल्याला जरी घडला तरी आपल्याला काय होतं, भक्ती मिळते आपल्या हृदयात. मग हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन आपण म्हणजे नगर संकीर्तन करतो, वेगवेगळ्या स्टेशनवर जाऊन अतिथींना आपण संकीर्तनाला आणतो. जेव्हा कधी काही चांगला प्रसंग म्हणजे आपण संकीर्तनच करतो इस्कॉनमध्ये, तर याचं कारण काय आहे, तर त्या संकीर्तन हा एकमेव मार्ग आहे की आपण या सर्व पापकर्मातून मुक्त होऊ शकतो आणि आपली शुद्धी होऊ शकते. आणि यासाठी आपण सदैव संकीर्तन म्हणजे नाम संकीर्तन,
कीर्तन, नामजप असं जे शक्य आहे आपल्याला ते करत राहणं आवश्यक आहे. किंबहुना आपल्या मुखात सदैव जेव्हा शक्य आहे तेव्हा म्हणजे श्रीकृष्णांचं नाम असेल तर अशा अजाणतेपणे जी घडलेली पाप असतात, अपराध असतात, त्यापासून आपण मुक्त होत जातो. तर इथे आपला हा अवतार संपला. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तर चालेल. हरे कृष्ण. हा. आपण